आज दिवाळीचा पाडवा आहे, आपल्या धर्मशास्त्रानुसार अतिशय महत्त्वाचा सण आहे। आम्ही नेहमी असं सांगतो की ज्याप्रमाणे हिंदूंच्या दृष्टीने दिवाळी हा सण मोठा आहे, तसा वारकऱ्याच्या दृष्टीने दोन सण मोठे आहेत, एक कार्तिकी एकादशी आणि एक आषाढी एकादशी। असो, आजचा दिवाळीचा पाडवा आहे। सामान्यपणे दिवाळी ही वर्षातून एकदाच येते, पण या दिवाळीमध्ये आपण जे हे ज्ञानेश्वरीचं श्रवण करतो आहोत, याच्या फलस्वरूप काही जर मागणं असेल तर ते मागणं असं आहे, अविवेकाची काजळी फेडोनी विवेक दीप उजळी, ते योग्या पाहे दिवाळी निरंतर। रोज आपली दिवाळी या श्रवणाच्या निमित्ताने इथून पुढे साजरी व्हावी। मी अवलोकन करत असताना माझ्या असं लक्षात आलं, दिलेली वेळ, दिलेली ओव्यांची संख्या आणि एकूण त्या ओवीच्या स्वरूपाचा विस्तार, या सगळ्याचा विचार केला तर ज्याला आपण थोडं सखोल, थोडं बुडून चिंतन करता येईल, त्या दृष्टीने वेळेची मर्यादा थोडी अपुरी आहे। म्हणून जितक्या प्रमाणामध्ये आपल्याला सावकाश आणि व्यवस्थित सांगता येईल तेवढा मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे। तीर्थरूप गुरुजी महाराजांच्या चरणाजवळ बसून जे काही तोडकं मोडकं श्रवण केलेलं आहे त्यातलं अनुवाद रूपाने आपल्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करणार आहे। हा जो ज्ञानेश्वरीचा 18वा अध्याय आहे, मुळामध्ये ज्ञानेश्वरी ग्रंथाचं जर वर्णन सांगायचं झालं तर त्यासाठीच मुळात 2 तास कमीत कमी द्यायला लागतील, कमीत कमी, इतकं त्याचं महात्म्य मोठं आहे। फक्त ज्ञानेश्वरीचं एक महात्म्य सांगतो, एक दृष्टांत गुरुवर्य महाराज नेहमी सांगतात तो सांगतो, आणि मूळ विषयाकडे म्हणजे मला जी सेवा दिलेली आहे त्या ओवीकडे येतो। काही लोकांचं म्हणणं असं आहे की ज्ञानेश्वरी ही भगवद्गीतेवरची टीका आहे, काही लोकांचं म्हणणं आहे ते भाष्य आहे। गुरुवर्य महाराज आम्हाला लहानपणापासून सांगतात की हे भाष्यही नाही आणि टीकाही नाही, हे वार्तिक आहे। त्याचं कारण असं आहे, वार्तिकाचं जे लक्षण सांगितलेलं आहे, उक्ता अनुक्त दुरुक्तानाम चिंता यत्र प्रसज्जते तं ग्रंथम वार्तिकम प्राहुः वार्तिक ज्ञा मनीषिणः, त्यासाठी एक दृष्टांत देतात। उक्त म्हणजे सांगितलेल्याचा विस्तार, अनुक्त म्हणजे अभिप्रेत असलेलं पण न सांगितलेलं, ज्याला आजकालच्या मराठीमध्ये रिडिंग बिटवीन द वर्ड्स किंवा रिडिंग बिटवीन द लाईन्स म्हणतात, कोरी जागा वाचणं, हे अनुक्त आहे। आणि दुरुक्त म्हणजे चूक असा त्याचा अर्थ नाही, दुरुक्त याचा अर्थ आहे त्रुटी, जिथे काही त्रुटी राहिली असेल ती पूर्ण करणं। आणि त्यासाठी एक दृष्टांत गुरुवर्य महाराज सांगतात, भगवंतांनी सांगितले मी या जगामध्ये कसा व्याप्त आहे, सूत्रे मणिगणाईव, ज्याप्रमाणे मण्यांमधून सूत्र आहे तसा मी या जगतामध्ये व्याप्त आहे, पण त्यातून एक त्रुटी अशी राहिली की सूत्र हे मण्यांच्या आतून असतं, मण्यांच्या बाहेरून नसतं। म्हणून माऊलींनी काय केलं, ती त्रुटी दूर केली। काय त्रुटी दूर केली, या दृष्टांताला सोन्याचं करून टाकलं। म्हणजे काय केलं, सोन्याचे मणी केले ते सोन्याचेच सुती ओविले, तैसे म्हणजे ज्याप्रमाणे सोने त्याच्यामध्ये ओतप्रोत व्याप्त आहे तैसे सबाई अभ्यंतर धरिले जगमिया। म्हणून ज्ञानेश्वरी हे भगवद्गीतेवरचं वार्तिक आहे। किंबहुना भगवद्गीतेचं अचूक ज्ञान जर हवं असेल, करतळावरी वाटोळा डोलतू देखी जे आवळा तैसे ज्ञान डोळा दाऊ तुझं, असं जर ज्ञान हवं असेल, माऊलींनी लिहिलंय करतळावरी आवळे तैसा करतळी आवळे तैसा हरी, पण त्याच्यामध्ये काय राहिलं, जी बाजू तळहाताला स्पर्श केलेली असते तिचं ज्ञान होत नाही। म्हणून डोलतू या पदाने खाली स्पर्शित बाजू सुद्धा कधीतरी वर येणार आहे, म्हणजे एकही बाजू अशी राहणार नाही जिचं ज्ञान नाही। आजकालच्या मराठीत सांगायचं तर क्रिस्टल क्लिअर, प्रत्येक पैलूचं ज्ञान ज्याच्यामुळे होईल असं ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन केलेलं आहे। किंबहुना गुरुवर्य महाराजांच्याच शब्दात सांगतो, ज्ञानेश्वर महाराजांची चाळणी मारल्याशिवाय भगवद्गीतेचं यथार्थ ज्ञान होणार नाही। म्हणून ज्ञानेश्वरीचं पुष्कळ वर्णन सांगता येण्यासारखं आहे। त्यापैकी मला जी सेवा दिलेली ती 18व्या अध्यायामधल्या काही ओव्या दिलेल्या आहेत। 18वा अध्याय हा कलशस्थानी आहे,
म्हणजे खरं तर ज्ञानेश्वरीचं पूर्ण पारायण केलं पाहिजे, पण समजा नसेल जमत तर 18वा अध्याय तरी वाचला पाहिजे, तेही नसेल जमत तर पसायदान, म्हणजे ज्यामध्ये संपूर्ण ज्ञानेश्वरीचं सार आलेलं आहे ते पसायदान, ते या 18व्या अध्यायामध्ये आहे। आणि इथे भगवंत जे वर्णन सांगतायत, जो भक्त हा कर्मयोगी आहे, म्हणजे कर्मसमुच्चय आणि समसमुच्चय असे जे दोन प्रकार आहेत, त्यापैकी जो कर्मयोगी आहे तो माझ्या स्वरूपाला प्राप्त होतो, आणि माझ्या स्वरूपाला प्राप्त झाल्यानंतर तो काय स्वरूपाला प्राप्त होतो, त्याची लक्षणं काय आहेत, याचं सगळ्याचं वर्णन या ओव्यांमध्ये केलेलं आहे। ते आपण यथाकाल यथामती आणि यथाशक्ती, म्हणजे शक्तीं मतीं आणि समयमर्यादां अनतिक्रम्य जितकं शक्य होईल तेवढं आपण सांगण्याचा प्रयत्न करू। ते इथं स्वप्नीच या प्रिया चेवन झुंबो गेलिया, ठाई जे दोन्ही न होनिया आपणची जैसे। स्वप्नामध्ये असलेल्या स्त्रीला जागृतीमध्ये आल्यानंतर जर आपण आलिंगन देण्याकरता म्हणून प्रवृत्त झालो तर त्यामध्ये आलिंगन देण्याची वस्तू आणि आलिंगन देणारा हे दोघेही राहत नाहीत, तो एकटाच एक रूपाने शिल्लक राहतो। तीर्थरूप गुरुडे महाराजांच्या शब्दामध्ये जर सांगायचं झालं, हमनातून डॉक्टर गुण या अवस्थेला प्राप्त होतो। यातला एक वर्माचा भाग असा आहे की स्वप्नस्थ पदार्थ जे असतात ते साक्षीच्या आश्रित असलेली जी अविद्या, त्या अविद्येच्या तमोगुणाचा परिणाम हे स्वप्नस्थ पदार्थ असतात, आणि त्या स्वप्नस्थ पदार्थांचं असलेलं जे ज्ञान ते त्या साक्षीच्या आश्रित असलेली जी अविद्या तिच्या सत्वगुणाचा परिणाम आहे। किंवा एक नियम आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे, आपण सगळे ज्ञानी श्रोते आहात तरी उच्चारण करून पुढे जातो, तमोगुणामध्ये पदार्थ होतो, रजोगुणामध्ये क्रिया होते आणि सत्वगुणामध्ये ज्ञान होतं। इथे अडचण अशी आहे की स्वप्नामध्ये असलेले जे पदार्थ आहेत त्याचं ज्ञान आणि पदार्थ, म्हणजे जरी एक सत्वगुणापासून असला आणि एक तमोगुणापासून असला तरी त्याची उत्पत्ती आणि विनाश हा युगपत होतो, युगपत होत असल्यामुळे त्याच्यात पूर्वोत्तर भाव राहत नाही, आणि जिथे पूर्वोत्तर भाव राहत नाही तिथे व्यवहार होऊ शकत नाही। म्हणून स्वप्नामधल्या पदार्थांना प्रतीती मात्र सत्ता असते हे या ओवीमध्ये सांगायचं आहे। का दोही काष्ठाची दृष्टी माझी वन्ही एक उठी, तो दोन्ही हे भाष आटी आपणची होय। ज्यावेळी दोन लाकडांच्या घर्षणामधून अग्नी उत्पन्न होतो, यज्ञ अग्नी निर्माण करण्यासाठी काही प्रक्रिया सांगितलेली आहे, म्हणजे हल्ली आपण आग पेटीने पेटवतो, परंतु किंवा आता आम्ही दरवर्षी यज्ञोपवीत बदलताना श्रावणी वगैरे करतो, तर त्यावेळी यज्ञामध्ये आम्ही काय करतो, जे चुलवण पेटलेलं असतं त्यातलाच एक विस्तव घेऊन येतो आणि कुंडामध्ये अग्नीला पेटवतो। परंतु वास्तविक यज्ञामध्ये यज्ञीय अग्नी जो उत्पन्न केला जातो तो घर्षणामधून केला जावा असं सांगितलेलं आहे। त्या घर्षणामधून जो अग्नी उत्पन्न होतो तो अग्नी ज्यावेळी उत्पन्न होतो तेव्हा एक काष्ठ राहतं आणि अग्नी राहतो असं नाही, किंवा दोन्ही काष्ठ राहतात आणि अग्नी राहतो असं नाही, काष्ठ शिल्लक राहतच नाही, केवळ अग्नी शिल्लक राहतो। नाना प्रतिबिंब हाती घेऊ गेली आग हस्ती, बिंबताही असती जाय जायसी। सूर्य जर आपल्या प्रतिबिंबाला धरण्याकरता म्हणून प्रवृत्त झाला तर प्रतिबिंब तर त्याच्या हाती लागणारच नाही, पण बिंबरूपाने असणारा सूर्य सुद्धा तिथे राहणार नाही। त्याच्यामध्ये एक बारकावा असा आहे, सिद्धांतामध्ये बिंब प्रतिबिंब भाव हा जसा एक बिंब प्रतिबिंब वाद आहे तसा एक केवळ प्रतिबिंब वाद असा प्रकार आहे। बिंब प्रतिबिंब वादामध्ये असा आहे, आरसा असेल पाणी असेल त्या उपाधीमुळे उपाधी सापेक्ष बिंब आणि प्रतिबिंब असा व्यवहार होतो, वास्तविक बिंब प्रतिबिंब व्यवहार होण्याचं काही कारण नाही। म्हणजे आपण आरशासमोर उभे राहिलो तर बिंब प्रतिबिंब, जर आरशासमोर गेलोच नाही तर बिंब कुठे आणि प्रतिबिंब कुठे, जो आहे तो त्याच्या रूपाने स्वरूपामध्ये राहतो, तिथे बिंब प्रतिबिंब भाव निर्माण होऊ शकत नाही। म्हणून इथे सुद्धा जो बिंब प्रतिबिंब भाव सांगितलेला आहे हा उपाधीमुळे झालेला आहे, वास्तविक स्वरूपामध्ये नाही।
तैसा न होऊनी देखते तो घेऊ जाय दृश्याते तेथ दृश्य ने थिते दृष्टुत्वेसी। म्हणजे मी होऊन जो पाहतो मत्स्वरूपाला जो प्राप्त होतो तो मत्स्वरूपाला प्राप्त झाल्यानंतर कसं आहे दृष्टादृश्य दर्शन ही जरी त्रिपुटी असली तरी सुद्धा जिथे दृश्यही नाही तिथे द्रष्टा कसा राहील। म्हणजे द्रष्ट्याला द्रष्टा हे नाव दृश्य सापेक्षतेमुळे आहे। मग जर तिथे दृश्य नाही पाहण्याची क्रिया नाही तर द्रष्टा कसा राहील तर तो राहणार नाही। रवी अंधारो प्रकाशिता नुरेची जेवी प्रकाशता तेवी दृश्यी नाही दृष्टुता मी झाली। एक गुरुवर्य महाराज नेहमी दृष्टांत सांगतात की सूर्याचं डोकं दुखायला लागलं तो एका वैद्याकडे गेला। त्यांनी सांगितलं तुमचं कसं आहे रथस्य एकम चक्रम आणि नियमित तुम्ही चालत राहता तुमचा सारथी विकल आहे एकच चाक आहे आणि तरीसुद्धा तुम्ही इतकं काम करता त्यांनी ताण येतो तर तुम्ही असं करा जिथे तुम्हाला कुणीही भेटायला येणार नाही अशा ठिकाणी अंधारामध्ये जाऊन बसा। मग एकाने सांगितलं आमच्या इथे 8 पिढ्यात या गुहेत कुणी गेलं नाही म्हणून सूर्य तिथे गेला। पण तिथे गेल्यानंतर अंधार तिथे राहील का तर राहणार नाही। याचं कारण सूर्य हा अंधाराला दूर करणारा आहे असं नाही तर अंधाराचा विरोधी आहे। विरोधी म्हणजे कसा श्रीमदाद्य शंकराचार्यांनी अध्यास भाष्यामध्ये आत्मा आणि अनात्मा यांचं वर्णन करत असताना दिलेला दृष्टांत सूर्य आणि अंधाराचा इतका त्यांचा विरोध आहे। तमः प्रकाशवत विरुद्ध स्वभावयोः म्हणजे इतका त्यांचा विरुद्ध स्वभाव आहे आणि असं असताना त्या सूर्याला अंधाराचं कधी प्रत्यक्ष होईल का तर होणार नाही। आणि तिथे सूर्य अंधारा लागी रिगोका भलतीये सुरंगी परितो तयाचिये भागी नाहीची तो। म्हणजे सूर्य अंधारामध्ये जाण्यासाठी विश्रांतीसाठी म्हणून जरी गेला तरी त्याच्या भाग्यामध्येच अंधार नाही आहे त्याच्या नशिबातच अंधार नाही। अज्ञ मनुष्याच्या नशिबातच अंधार असतो लक्षात घ्या आणि सूर्य असा त्याच्या नशिबात अंधार नावाचा प्रकार नाही। मग सूर्य अंधकाराला दूर करतो असं कसं म्हणतात तर माऊलींनी एका ठिकाणी असं लिहिलंय सूर्यासी अंधकारू परी झाला होता गोचरू परी तमारू हा डगरू आलाची की डगरू म्हणजे आळ। वास्तविक सूर्य काही अंधाराला दूर वगैरे करायला जात नाही तो आल्यावर अंधार तिथे राहू शकत नाही हे वास्तव आहे पण तरी सुद्धा त्याला तमारी हा त्याच्यावर आळ आलेला आहे असो। मग देखीजे ना न देखीजे ऐसी जे दशा निपजे ते ते दर्शन माझे साचोकारे। मग त्या ठिकाणी पाहणं किंवा न पाहणं याच्याहून विवर्जित असलेली जी स्थिती त्याला सहज स्थिती म्हणतात। त्या सहज स्थितीला तो प्राप्त होतो आणि सहज स्थितीला प्राप्त होणं हेच माझं दर्शन आहे या व्यतिरिक्त दुसरं काही माझं दर्शन नाही आहे। याच्यात पुढे विषय आलेला आहे पुढे विस्तार होईल। हे अनन्यतेचं वर्णन आहे। आणि साचोकर म्हणजे खरं दर्शन ते भलतयाही किरीटी पदार्थाची या भेटी दृष्ट दृश्यातीता दृष्टी भोगितो सदा। म्हणजे हा जो कर्मयोगी आहे तो द्रष्टा दृश्य या परस्परावलंबी सापेक्ष भावाहून विवर्जित म्हणजे दृंगमात्र असलेल्या माझ्या अवस्थेला दर्शनस्थितीला सहज अखंड असलेल्या स्थितीला आपल्या दृष्टीने सदाच अनुभवित असतो म्हणजे माझं खरोखर साचोकार दर्शन त्याला होतं। आणि आकाश हे आकाशे दाटले न ढळे जैसे मिया आत्मेन आपण पे तैसे झाले तया। याच्यात एक नियम असा आहे की जेवढी परिच्छन्नता अधिक असेल तेवढी क्रिया अधिक होते जेवढी व्यापकता येत जाते तेवढी क्रिया कमी होते। वास्तविक परिच्छिन्न सापेक्ष व्यापकता जोपर्यंत असेल तोपर्यंत क्रिया कमी किंवा जास्त हा प्रकार घडतो। जी व्यापकता अन्य निरपेक्ष आहे त्या व्यापकतेला प्राप्त झाल्यानंतर नैष्कर्म्य अवस्था प्राप्त होते। आकाश हे व्यापक आहे विचारसागरामध्ये पुष्कळ त्याचा विस्तार आलाय घटाकाश मठाकाश मेघाकाश महाकाश प्रकार वगैरे पण हे आपल्या समजुती करताय।
स्वरूप दृष्टीने आकाशाचा भेद होऊच शकत नाही. मुतदृष्टांत का दिला त्याचं कारण असं, ज्या चैतन्यामध्ये भेद होऊच शकत नाही त्याच्यासाठी तो दृष्टांत आहे ना. म्हणून ज्याच्यामध्ये भेद होऊच शकत नाही अशा आकाशाचा दृष्टांत दिला. व्यवहारामध्ये आकाशापेक्षा व्यापक दुसरं काही सापडत नाही, म्हणून त्यातल्या त्यात जे व्यापक आहे त्याचा दृष्टांत दिला. आकाश कसं आहे तर स्वस्वरूपाने ओतप्रोत व्यापक भरून राहिले असं आकाश असल्यामुळे त्याच्यामध्ये ज्याप्रमाणे हालचाल क्रिया होत नाही सगळीकडे त्याचीच व्याप्ती झालेली आहे त्याप्रमाणे, किंवा कल्पांती उदक उदके रुंधलिया वाहू ठाके तैसे आत्मेनी निया एके कोंदलातो. ज्यावेळी कल्पांत होतो त्यावेळी सगळीकडे पाणीच पाणी होतं, पाणीच पाणी झाल्यानंतर ज्याप्रमाणे त्याच्यामध्ये वाहण्याची क्रिया होत नाही, म्हणजे कुठूनही कुठेही वाहिलं तरी वाहणं हा शब्दसुद्धा ज्याच्यासाठी उपयोगात आणता येणार नाही इतकी ती क्रिया पूर्णपणे थांबते, त्याप्रमाणे माझ्या ठिकाणी येऊन तो स्थिर झालेला आहे. पावो आपणपया ओळ घे केवी वन्ही आपणपया लागे आपणपा पाणी रिघे स्नाना कैसे. पाणीच स्नानाला जाईल का? स्वस्कंधारोहण ज्याला म्हणतात स्वतःच्याच खांद्यावर चढणं ही क्रिया घडू शकेल का? घडू शकणार नाही. त्याच्याकरता एक दृष्टांत असा आहे की जो या अवस्थेला प्राप्त होतो त्याला प्रश्न फार पडतात. प्रश्न काय पडतात? किं करू मी, को गच्छामी, किं गृह्णामी, त्यजामी किं, असा प्रश्न पडतो. मी काय करू, कुठे जाऊ, कशाचा त्याग करू, कशाचा स्वीकार करू, कशामुळे, कस्मात कारणात? त्याचं उत्तर आहे आत्मनापूरितं विश्वं महाकल्पांबुना यथा. संपूर्ण विश्व हे आत्मरूपाने व्याप्त आहे ज्याप्रमाणे महाकल्पामध्ये संपूर्ण जगत हे पाण्याने व्यापलं जातं त्याप्रमाणे हा ज्यावेळी मत्स्वरूपाला प्राप्त होतो त्यावेळी तो सर्वत्र आत्मरूपाने व्याप्त असल्यामुळे तो क्रिया करू शकत नाही. म्हणून सर्व मी झालेपणे ठेले तया येणे जाणे तेची गा यात्रा करणे अद्वयामज. म्हणून त्याचं जाणं येणं तिथे थांबलेलं आहे आणि त्याचं थांबणं हीच अद्वयरूप असलेल्या माझी यात्रा करणं आहे. इथे अद्वय हा शब्द वापरण्याचं कारण असं आहे, एक अभंग आहे आनंद अद्वय नित्य निरामय जे का निजद्य योगियांचे. अद्वय शब्द वापरण्याचं कारण असं, अद्वैत असा शब्द ज्यावेळी वापरला जातो तेव्हा तिथे द्वैत सापेक्षता येते. ती द्वैत सापेक्षता येऊ नये म्हणून अद्वय असा शब्द वापरलेला आहे आणि इथे सुद्धा त्या द्वैताची सापेक्षता नाही हे सांगण्यासाठी मी अद्वय आहे आणि त्या माझ्या अद्वय असलेल्याची यात्रा म्हणजे त्याचं स्थिर होणं हीच यात्रा आहे. पहिली जळावरील तरंगू तरी धावीन मला सवेगू तरी नाही भूमी भागू क्रमीला तेणे. कितीही मोठी लाट आली, आता मध्यंतरी त्या सुनामीच्या लाट आल्या, काही लोक सांगतात ज्यांनी प्रत्यक्ष पाहिलं की सहा सहा मजल्यापर्यंत उंच लाटा होत्या. एक बेट आहे त्या बेटावरती रस्त्यावर जहाज आली, इतक्या मोठमोठ्या लाटा, पण तरी सुद्धा त्या भूभागावर त्यांनी आक्रमण केलं असं घडत नाही. तो त्याच्या एका विशिष्ट मर्यादेला उल्लंघून जाऊ शकत नाही. जे सांडावे का मांडावे, जे चालणे जेणे चालावे, ते तोयची एक आघवे म्हणून या. कशामुळे? चालायचं ज्यानी, चालायचं ज्याच्या वरून, चालायचं ज्याच्या द्वारे, म्हणजे चालायचं कोणी पाण्याने, कशावरून? पाण्यावरून. कशाने? पायाने. त्या पाण्याचे पाय कोणते? पाणी. मग त्या पाण्यावरून ज्यानी चालायचं, ज्याच्यानी चालायचं, ज्याच्याद्वारे चालायचं, ते जर सगळंच पाणी आहे तर मग इथे चालण्याची क्रिया घडेल का? तर घडणार नाही. गेलियाही भुलते उता उदकपणे पंडुसुता तरंगाची एकात्मता न मुडेची जेवी. उदकत्व रूपाने जर पाहिलं, उदकत्व हा जो धर्म आहे त्या धर्मस्वरूपाने जर पाहिलं तर त्या पाण्याच्या ठिकाणी असणारं जे उदकत्व, त्याची लाट हो, छोटी लाट हो, तरंग हो, एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाओ किंवा न जाओ, ते उदकत्व सर्वांच्या ठिकाणी आहे आणि उदकत्व रूपाने सगळे एकच आहेत. तैसा मीपणे हा लोटला तो आघवेयाची मजा आतू आला, या यात्रा होय भला कापडी माझा. तसा हा मग रूपाला प्राप्त झालेला जो क्रमयोगी आहे तो मत्स्वरूपाला प्राप्त झालेला आहे आणि मत्स्वरूपाला प्राप्त झाल्यामुळे या स्वरूपाला प्राप्त
होणं ही त्याची यात्रा असल्यामुळे जो यात्रा करतो त्याला यात्रेकुरु म्हणतात. आणि हा माझी यात्रा करत असल्यामुळे हा माझा यात्रेकुरु झालेला आहे. म्हणून कापडी या शब्दाचा अर्थ यात्रेकुरु असा आहे. म्हणून हा माझा यात्रेकुरु झालेला आहे. आणि शरीर स्वभाववशे काही एक करू जरी बैसे तरी मी चितो तेने मिशे भेटी तया. आणि शरीर स्वभाववशात जर काही तो कर्म करेल तर ते कर्म कर्म म्हणून होणार नाही, कारण त्याला कर्म स्वरूपाने कधी पाहायचं? जर त्याच्यातून काही फल निर्माण होईल तर त्याला कर्मरूपाने पाहायचं. जर हा मत्स्वरूपाला प्राप्त झालेला आहे, जो सर्व कर्म ही मदर्पण बुद्धीने करतो आहे, तर त्याच्या ठिकाणी त्या कर्माचा लेश सुद्धा राहणार नाही. म्हणून जरी शरीर स्वभावाशी त्यांनी काही केलं, एक सिद्धांत असा आहे की ज्ञानी पुरुष हा ज्ञानोत्तर कालामध्ये ज्यावेळी राहतो त्यावेळी जोपर्यंत त्याचं प्रारब्ध आहे तोपर्यंत त्याचं शरीर राहतं. ज्यावेळी प्रारब्ध संत त्यावेळी या देहाचा तो परित्याग करतो. म्हणून प्रारब्धवशात जरी तो काही करत असेल तरी ते मदर्पण बुद्धीने असल्यामुळे ते मत्स्वरूपालाच प्राप्त होतं असं याच्यामध्ये सांगण्याचा अर्थ आहे. तेथ कर्म आणि करता हे जाऊनी पंडुसुता मिया आत्मेनी मज पाहता मीची होय. जर सर्वत्र मीच ओतप्रोत व्याप्त आहे या बुद्धीला तो प्राप्त झालेला आहे, मत्स्वरूप झालेला आहे, तर तिथे कर्म करता हे राहील का? तर राहणार नाही. आणि तो मत्स्वरूपाला प्राप्त झालेला असल्यामुळे मीची होय तो मदरूपानेच झालेला आहे, माझ्याहून वेगळा तो राहणार नाही. पण दर्पणा ते दर्पणे पाहिलिया होय न पाहणे, सोने झाकलिया सुवर्णे न झाके जेवी. दर्पणाने दर्पणाला पाहणं म्हणजे पाहण्याची क्रिया झाली असं आपण म्हणू शकत नाही, कारण दर्पणाने दर्पणाला पाहण्याचा व्यवहार म्हणजे न पाहणं असंच आहे. किंवा सोने झाकलिया सुवर्णे न झाके जेवी. आता काय करतात, काही लोक त्या माळा घालतात आणि माळेला वरून सोनं सोन्याच्या टोप्या घालतात. किंवा आमचे एक स्नेही होते, आता ते ब्रह्मलीन झाले, ते तुळशीच्या माळेला त्यांनी सोन्याच्या टोप्या घातल्या होत्या. असतात काही असो, तर आपण व्यवहारत जर सोनार वगैरे पाहिले तर ते ज्यावेळी एकीकडून दुसरीकडे सोनं घेऊन जातात तेव्हा ते शक्यतो अशा पिशवीमध्ये नेतात की यात सोनं आहे असं वाटणार नाही, म्हणजे फाटकी तुटकी. किंवा जे खूप रोख रक्कम नेणारे लोक आहेत ते अशा पिशवीमध्ये नेतात की ज्या पिशवीकडे बघून वाटणार नाही यात पैसा आहे. मग झाकण्याला अर्थ कधी? सोन्याला झाकण्याकरता जर कागद घेतला तर त्याला झाकता येईल. सोन्याला जर सोन्यानेच झाकलं तर झाकण्याचा व्यवहार तरी होईल का? कारण ज्याने झाकायचं तो ज्याला झाकायचं त्याच्याहून वेगळा असला पाहिजे तर झाकण्याची क्रिया होते. ज्याने झाकायचं आणि ज्याला झाकायचं तो एकच आहे, मग झाकण्याची क्रिया होणार नाही असं माऊली सांगतात. माऊलींचे दृष्टांत आणि माऊलींचं लिहिणं काय शब्दातही ते सगळं लक्षात घ्या. विषयांतर करतो हे बाजूला ठेवतो, वेळ पुरेल न पुरेल भाग वेगळा, विषयांतर करतो आणि थोडं सांगतो. संतवाङ्मयाबद्दल लोक पुष्कळ बोलतात, वेदांबद्दल पुष्कळ बोलतात. आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. संत वाङ्मय कळावं असं जर वाटत असेल तर त्याला एकच उपाय आहे, आणि तो उपाय आहे त्या वाङ्मयाला शरण जाणं, याशिवाय दुसरा उपाय नाही. आणि या व्यतिरिक्त जर दुसरा उपाय करू जाल तर माऊलींनी 15व्या अध्यायात सांगितल्याप्रमाणे खऱ्या पाण्यामध्ये बुडून मरेल पण मृगजळाच्या पलीकडे जाणार नाही, तशी अवस्था होईल. आपल्याला मरण येईल पण संत वाङ्मय कळणार नाही. ते कळावं वाटत असेल तर त्याला शरण गेलं पाहिजे. सद्गुरूंना शरण गेल्याशिवाय ज्याप्रमाणे ज्ञान होत नाही तसं या वाङ्मयाला शरण गेल्याशिवाय ते कळत नाही. लक्षात घ्या, अनेक प्रकारच्या कृपा सांगितल्या आहेत. ईश्वर कृपा आहे, अंतःकरण कृपा आहे, गुरुकृपा आहे, शास्त्र कृपा आहे. जे शिकायचं ना त्याची सुद्धा आपल्यावर कृपा असली पाहिजे. ती जर कृपा नसेल तर आपल्याला ज्ञान होणार नाही. म्हणजे ज्ञान होतं पण जर विपरीत ज्ञान झालं, एक वेळ माणूस संशयात राहिला तर प्रवडतो पण विपरीत निश्चयाला प्राप्त झाला तर त्याचं अधःपतन निश्चित आहे. मी देह आहे का?
मी चैतन्य रूप आहे का, माझं स्वरूप काय, कोहम कथमिदम जातम, को वै करता सिद्धते उपादानम किमस्तिह, विचार सोयमी दृशः, असा विचार करत असेल, चिंता नव्हे चिंतन न करत असेल, असं करत असताना त्याला अनेक प्रश्न पडत असतील, तर ही अवस्था त्याला वर जाण्याकरता चांगली आहे. पण मी देह आहे या निश्चयाला जर तो एकदा प्राप्त झाला तर त्याचं अधःपतन निश्चित आहे. जीवसीत पावे, म्हणजे तो जरी अधःपतनाकडे गेला नाही तरी ते त्याला शोधत येईल, पण तो अधःपतनाला जाईल एवढं नक्की आहे. असो, विषयांतर मी यासाठी केलं की माऊलींचं जे लिखाण आहे त्याला आपले एकदा आळंदीमध्ये साहित्य संमेलन झालं, त्या बसमध्ये गुरुवर्य महाराजांबरोबर काही साहित्यिक होते, त्यातल्या एका साहित्यिकांनी आकल्याचे तारे तोडले आणि तो असं म्हणाला की महाराज, माऊलींचं कार्य इतकं मोठं पण त्यांना माऊली म्हणण्याकरता 700 वर्ष लागली. त्या क्षणी महाराजांनी त्याला उत्तर दिलं, तसं नाही आहे, त्याचकाली जे समकालीन संत होते त्यांनी सगळ्यांनी त्यांना माऊली म्हणलं पण ते कळायला तुमच्या आमच्या सारख्यांना 700 वर्ष लागले. म्हणून आपल्या सामान्य बुद्धिमत्तेच्या तराजूमध्ये मापणं हे मूर्खपणाच आहे, त्याला शरण गेलं पाहिजे. गुरुवर्य महाराज नेहमी सांगतात की संतांच्या समोर लीन राहिलं पाहिजे, वाकून राहिलं पाहिजे. आत्ताचा काळ इतका वाईट आहे, सुदैवाने म्हणा दुर्दैवाने म्हणा, आत्तापर्यंतचं माझं काही फार वय नाही पण या वयापर्यंतचा निम्मा काळ माझा कोर्टामध्ये गेलाय. कोर्टामध्ये उभं राहिल्यानंतर जे पाहायला मिळतं फार आश्चर्य वाटतं. बाहेरचा जो पट्टेवाला असतो त्याला सुद्धा वाकून नमस्कार करतात लक्षात ठेवा, पण संतांकडे गेलं की ताठ उभे असतात लाटण्यासारखे. माऊलींच्या शब्दात सांगायचं तर लाटणं कसं असतं, कुठलंही लाकूड म्हणा कुठलाही पदार्थ तोडायचा तर दोन बाजूला धरला तर मध्ये तुटतो. लाटणं हे असं आहे की जिथे तुटणं अपेक्षित आहे तिथंच नेमकं जाड असतं, तसं हा जिथे गेल्यावर वाकणं अपेक्षित आहे तिथंच नेमका जाड असतो, मग ज्ञान होणार नाही. आणि ज्ञान व्हावं असं वाटत असेल तर त्याला शरण गेलं पाहिजे. असो, सांगायचं असं तर पुष्कळ विस्तार करता येईल पण अवांतर अधिक जात नाही. पण काही काही ओव्या वाचल्यानंतर असं वाटतं की काय अप्रतिम, म्हणजे आपण दृष्टांत देऊच शकत नाही. लक्षात ठेवा, आम्हाला अनेक लोक विचारतात की तुमचा रद्दू सर्प चालू झाला की 4-4 महिने चालतो, तो सापही मरत नाही मृत्यूचंही ज्ञान होत नाही. आम्ही त्यांना सांगतो की तुम्ही रज्जू स्वरूपा इतका चांगला दृष्टांत आणून द्या तो आम्ही सांगू. अव्याप्ती अतिव्याप्ती असंभव दोषरहित असं उदाहरण आणून द्या आम्ही ते सांगू. काही गोष्टी अशा असतात, बाजारामध्ये गेल्यानंतर गाड्या घेतात लोक, तर गाडी घेताना शक्यतो जी नवीन गाडी आली ती कोणी घेत नाही, आपल्या शेजाऱ्यांनी घेतलेली, माहितीतल्यांनी घेतलेली, मित्रांनी घेतलेली अशी गाडी घेतात. त्याचं कारण काय, मराठीमध्ये त्याला टाइम टेस्टेड म्हणतात, म्हणजे वेळेच्या कसोटीवर उतरलेलं इंग्रजीमध्ये. अशी गोष्ट घेण्याकडे मनुष्याचा कल असतो, म्हणजे गाडी बाजारात आली वर्ष दोन वर्ष कोणीतरी वापरली की विचारतो बाबा हिचा ॲव्हरेज काय, हिला मेंटेनन्स कसा आहे, आणि जे आपल्याला परवडेल असं बघून तो घेतो. याचं कारण काय, जी गाडी टेस्टेड आहे ती गाडी वापरणे शहाणपणाच असतं. तसं जो दृष्टांत टेस्टेड आहे, जो वापरलेला आहे, ज्याच्यात दोष नाही हे सिद्ध झालेलं आहे, तो दिला पाहिजे. म्हणून आमचा रज्जू सर्प 4-4 महिने चालतो. असो, दीपा ते दीपे प्रकाश जे ते न प्रकाशनेच निपजे, तैसे कर्म मिया की जे ते करणे कैसे. जे मत्स्वरूपाला प्राप्त झाल्यानंतर केलेलं कर्म आहे ते कर्म करणं असं म्हणतं तरी येईल का, म्हणता येणार नाही. कर्म हे करीतची आहे, जे करावे हे भाषा जाय, ते न करण्याची होय तयाचे केले. जिथे करणं ही भाषा, म्हणजे करणं हे नाव सुद्धा जिथे राहत नाही त्याला तुम्ही करणं असं म्हणू शकता का, म्हणू शकणार नाही. क्रिया ज्या तुम्ही झालेपणे, घडे काहीच न करणे, तयाची नाव पूजणे खुणेचे माझे. म्हणजे त्याचं जे काही न करणं आहे तीच माझी खुणेची म्हणजे मार्मिक पूजा आहे. गुरुवर्य महाराज सांगतात कर्मपूजा, धर्मपूजा, वर्मपूजा. कर्मपूजा म्हणजे एकोपचार, पंचोपचार, षोडशोपचार, कर्मपूजा आहे. तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमांची वीरा, कर्मपूजा आहे.
कोण्याही जीवाचा न घडो मत्सर वर्म सर्वेश्वर पूजनाचे वर्म पूजा आहे, तशी इथे खुणेची पूजा मर्म पूजा सांगितलेली. माझ्या अवस्थेला तो प्राप्त होणं हीच माझी मर्म पूजा आहे, खुणेची पूजा आहे. म्हणून करितया ही ओजा ते न करणे हे ची कपी ध्वजा निफजेत या महापूजा पूजितो माते. तो जी करतो आहे तीच माझी पूजा आहे. कपिध्वजा म्हणजे त्या ध्वजावर कपी आहे म्हणून त्याचं नाव इथे कपिध्वज असं भगवंतांनी घेतलेलं आहे. एवं बोले ते स्तवन तो देखे ते दर्शन अद्वया मज गमन तो चाले तेची. तो जे काही चालेल तो जे काही बोलेल ते माझं स्तवन आहे, तो पाहेल ते माझं दर्शन आहे. एकदा त्या अवस्थेला प्राप्त झालं, सगळीकडे भगवंताला पाहण्याची एकदा दृष्टी आली. गुरुवर महाराज नेहमी सांगतात की परमार्थ करणं म्हणजे काय, तर परमार्थ म्हणजे दृष्टीतला बदल आहे. माणूस माणूस असतो, गाय गाय असते, झाड झाड असतं, दगड दगड असतो. तो ज्ञान होण्यापूर्वी दगड दगड दिसतो, झाड झाड दिसतं, गाय गाय दिसते, माणूस माणूस दिसतो, माणसाला नाही इतरांना. माणसाला माणसामध्ये माणूसच दिसेल असं काही सांगता येत नाही. पण जेव्हा ज्ञान होतं त्यानंतर माणूस माणूस न दिसता माणूस देव दिसतो, दगड दगड न दिसता दगड देव दिसतो, पशु पशु न दिसता पशु देव दिसतो, वृक्ष वृक्ष न दिसता वृक्ष देव दिसतो. ते आहे तेच आहे, पण त्याच्याकडे पाहण्याची दृष्टी बदललेली आहे. एखादं लहान मूल जेव्हा त्याच्या घरी गाडी असते, म्हणजे मराठीमध्ये एक म्हण आहे, सोन्याचा चमचा तोंडात घेऊन काही लोक जन्माला येतात. त्यांच्या घरी गाडी नोकर चाकर सगळं असतं. मग तो लहानपणी गाडीला पंपम म्हणतो, थोडं मोठं झालं की तिला कार म्हणतो, योगायोगाने तो इंजिनियर होतो, गाडीचाच इंजिनियर होतो. मग त्या त्या गाडीचं सी सी किती आहे ते कळतं, एच पी किती आहे, मायलेज कशाला म्हणतात, टाकी कुठं असते, प्लग कुठे असतो, याला सिलेंडर्स किती आहेत, हे सगळं त्याला कळायला लागतं. गाडी तीच, पण जसा जसा तो मोठा होतो शिक्षण घेतो तशी त्याची दृष्टी बदलते. तसं हा जो क्रमयोगी आहे तो ज्यावेळी मत्स्वरूपाला प्राप्त होतो त्यावेळी त्याच्या दृष्टीमध्ये झालेला जो बदल, त्या बदलामुळे तो इतक्या उच्च अवस्थेला प्राप्त होतो की तो राहे तो कपिध्वजा समाधी माझी असं पुढे आलेला आहे. तो करी ते तुली पूजा तो कल्पी तो जपू माझा तो असे तेच कपिध्वजा समाधी माझी. तो ज्या अवस्थेमध्ये सहजतेने राहतो तीच माझी समाधी आहे किंवा तोच माझा समाधी आहे. समाधी हा शब्द उभयलिंगी आहे, त्यामुळे तो समाधी म्हणणंही बरोबर आहे आणि ती समाधी म्हणणंही बरोबर आहे. अनेक शब्द असे आहेत, उपाधी शब्द सुद्धा तसा आहे, तो उपाधी सुद्धा बरोबर आहे, ती उपाधी सुद्धा बरोबर आहे. जैसे कनकेशी काकणे असे जे अनन्यपणे तो भक्तियोगे येणे मजसी तैसा. सोन्याहून वेगळं पुन्हा त्या अलंकाराचं स्वरूप सांगता येत नाही. पुण्यामध्ये एक चर्चासत्र चालू होतं, त्या चर्चासत्रामध्ये एकांनी चिद्विलास वाद मांडला. आता तो विषय नाही त्यामुळे अधिक विस्तार करणार नाही, पण फक्त एक गोष्ट सांगून जातो. कनक कांती आणि काठिण्य, कनक म्हणजे सोनं, कांती म्हणजे तेज, काठिण्य म्हणजे त्याच्या ठिकाणी असणारी घनता. कनक कांती आणि काठिण्य हे सोन्याचं स्वरूप आहे, त्याच्यापेक्षा त्याला वेगळं काढता येत नाही. त्याला जर विलास म्हणाल तर त्याच्यामध्ये विकार उत्पन्न होतो आणि चैतन्याचं स्वरूप हे निर्विकार असल्यामुळे त्याचा विलास होत नाही. असो उदकी कल्लोळू कापुरी परिमळू रत्नी उजाळू अनन्यू जैसा. अनन्य भक्तीमध्ये जी प्रेमलक्षणात्मक भक्ती आहे त्या प्रेमलक्षणात्मक भक्तीमध्ये अनन्य या शब्दाचा अर्थ असा होतो, हिंद्री शेंद्री दैवते वगैरे जे आहेत किंवा सोमवारी या देवाला, मंगळवारी त्या देवाला, बुधवारी त्या देवाला, हे न करता एका देवाची एकनिष्ठतेने भक्ती करणं याला प्रेमलक्षणात्मक भक्तीमध्ये अनन्य भक्ती म्हणतात. तीर्थरूप गुरुवर महाराज संस्थांमध्ये ट्रस्टी असताना वारीबरोबर जात होते, अजूनही जातात. त्यांच्याबरोबर ते सगळे यायचे थांबले, पण गुरुवर महाराज अजूनही नियमाने जातात. ते एकदा जेजुरीमध्ये गेल्यानंतर एक जण म्हणले चला आपण दर्शन घेऊन येऊ, ते म्हणले आता नाही आपण नंतर येऊ, आता दर्शन घ्यायचं फक्त पांडुरंगाचं. तर त्यांनी विचारलं खंडोबा काय म्हणेल, ते म्हणले खंडोबा म्हणेल असा एक तरी भक्त मला मिळाला पाहिजे. याला अनन्य म्हणतात प्रेमलक्षणात्मक भक्तीमध्ये. आणि ज्ञानलक्षणात्मक भक्तीमध्ये भगवत स्वरूपाला प्राप्त होणं याला अनन्य म्हणतात. त्याच्याहून वेगळं स्वरूपच शिल्लक न राहणं याला अनन्य म्हणतात.
त्या अनन्यतेला हा प्राप्त झालेला आहे, म्हणजे भगवत स्वरूपाहून वेगळा आता तो शिल्लक राहिलेला नाही. उदकी कल्लोळू कापुरी परिमळू रत्नी उजाळू अनन्यू जैसा. कापुरामध्ये असा दृष्टांत आहे की कापूर जेव्हा जाळला जातो तेव्हा जाळल्यानंतर तिथे काहीही शिल्लक राहत नाही. आता हल्ली आपण जो कापूर वापरतो तो जाळल्यानंतर त्याला खाली काजळी राहते, त्याचं कारण हा साधा कापूर आहे. हे जे दृष्टांत हा जो दिलेला आहे हा कर्दळी कापुराचा आहे. कर्दळी कापूर आता मिळत नाही, किंबहुना शुद्धता जिथे जिथे आहे ती सगळी आता हरवत चाललेली आहे. अन्नधान्य सुद्धा आपण कुठलं खातो? हायब्रीड. दूध कुठल्या गाईचं पितो? जर्सी. म्हणजे आपण दूध पित नाही, धान्य खात नाही, सकस काही आपल्या पोटात जात नाही, म्हणजे व्यवहारत ज्या गोष्टी आहेत त्या सुद्धा जर सकस नाही तर बौद्धिक गोष्टी कशा सकस असतील? असो. किंबहुना तंतुसी पटू का मृत्युकेशी घटू पैसा तो एकवटू मजसी माझा. म्हणजे ज्याप्रमाणे तंतू हे पटाहून आता त्याचा पुष्कळ विस्तार आहे, आपण न्यायशास्त्राचा अभ्यास करा म्हणजे कार्यकारणाचा अगदी सखोल विचार होईल. समवायी कारण, असमवायी कारण, संयोग, निमित्त कारण, म्हणजे आपण ज्याला उपादान कारण म्हणतो त्याला ते समवायी कारण म्हणतात, निमित्त कारण म्हणतात, असमवायी कारण म्हणतात, त्याचा पुष्कळ विस्तार आहे. उपादान कारण, निमित्त कारण आपल्या विचारानुसार सांगायचं झालं तर उपादान कारणामध्ये विवर्तोपादान कारण आहे किंवा अभिन्न निमित्तोपादान कारण आहे, कार्यवृत्ती निमित्त कारण आहे, कार्यपूर्वकालवृत्ती निमित्त कारण आहे, कार्यकालवृत्ती निमित्त कारण आहे, जड निमित्त कारण आहे, चेतन निमित्त कारण आहे, पुष्कळ त्याचा विस्तार करता येईल. पण त्याच्यामध्ये एक गोष्ट इथे सांगायची इतकीच आहे की त्या मृत्तिकेहून घटाला भिन्न सांगता येत नाही, तसं माझ्याहून त्याला वेगळं सांगता येणार नाही. या अनन्य सिद्धा भक्ती या आघवाची दृश्य जाती मज आपण पे या सुमती द्रष्ट्या ते जाण. याप्रमाणे हा अनन्य सिद्ध असा असलेला जो भक्त आहे हा भक्त कसा आहे तर एकनिष्ठ स्वयंसिद्ध अशा अभेद भक्तीच्या योगाने या यच्चयावत दृश्य मात्रामध्ये तो ज्ञानी भक्त नामरूपाचा बाध करून अधिष्ठान स्वरूप जो मी त्या मला द्रष्ट्याला अभिन्नत्वाने आत्मत्वाने जाणतो. वास्तविक असं आहे नामरूपाचा बाध करण्याची आवश्यकता खरं तर नाही, कारण नामरूप नाहीच, अजातवाद हाच खरा आहे. पण काय होतं काही वेळा अजातवाद थोडं समजावून सांगायचं तर झेपत नाही, तो पचनी पडत नाही, शब्द कळतात पण ते वळत नाही, तसा निश्चय होत नाही, म्हणून मग हळूहळू खाली उतरावं लागतं. मग आभासवाद सांगावा लागतो, बिंब प्रतिबिंबवाद सांगावा लागतो, जिथपर्यंत कळत नाही तिथपर्यंत खाली यावं लागतं. पण ज्याला कळतं त्याला अजातवादानेच ज्ञान होतं, किंबहुना ज्याला कळत नाही त्याला सुद्धा शेवटी तिथेच न्यायचं आहे. म्हणून इथे माऊलींनी तेच सांगितलंय की हा कर्मसमुच्चय मानला पाहिजे. समसमुच्चय मानून होत नाही, म्हणजे त्याच वेळी कर्म तेव्हाच उपासना तेव्हाच भक्ती तेव्हाच ज्ञान असं घडत नाही. पायरी पायरीने गेलं पाहिजे, कारण प्रत्येकाचा अधिकार वेगळा असतो, प्रत्येकाच्या अधिकारानुसार त्याचा त्याचा उपाय वेगळा असतो. आपण कुठल्या डॉक्टरकडे गेलात, दोन लोक खोकला झालेली गेली तर दोघांना वेगवेगळी औषधं देतात. कशा करता? अरे ह्याचा खोकला टीबीचा आहे, याचा खोकला साधा आहे, व्हायरल म्हणतात तसा आहे, मग औषधं वेगवेगळी असणार. म्हणजे रोग जरी दिसायला वरून सारखा असला तरी औषधं वेगळी आहेत. तसं समसमुच्चयाने जाणं अतिशय कठीण आहे, ते शक्य नाही. क्रमसमुच्चयाने जाणं हेच उचित आहे. आणि असं क्रमसमुच्चयाने जर मनुष्य जाईल तर तो या अवस्थेला प्राप्त होतो, तो राहे तो कपिध्वजा समाधी. किती श्रेष्ठ अवस्था आहे, म्हणजे कोणत्याही चळढळाला न पावता स्थिर राहणं हे अतिशय कठीण आहे, आणि या अवस्थेला तो प्राप्त होतो. तिन्ही अवस्थांचे निद्वारे उपाध्युपहिताकारे भावाभाव रूप स्फुरे दृश्य जे हे. म्हणजे हे प्रत्ययाला येणारं हे जे सगळं जगत आहे ते साक्षीभाष्य आहे, चित्भाष्य आहे, आणि ते केवळ प्रतीती मात्र आहे. वास्तविक
म्हणजे सत्ता विचार जिथे केलेला आहे तिथे पारमार्थिक सत्ता, व्यावहारिक सत्ता, प्रातिभासिक सत्ता असा जरी फरक केलेला असला तरी सांगायचं झालं म्हणजे सांगायला म्हणायला तीन सत्ता, समजायला दोन सत्ता आणि असायला एक सत्ता. या तीन सांगायच्या म्हणायच्या झाल्या दिसायच्या म्हणायच्या कुठल्या तर प्रातिभासिक आणि पारमार्थिक. ब्रह्म सोडलं तर सगळं प्रातिभासिक आणि असायला केवळ पारमार्थिक सत्ता आहे, दुसरी सत्ताच नाही. मग हा व्यवहार आपण करतो ते जोपर्यंत ज्ञान होत नाही तोपर्यंत हा व्यवहार करत राहायचा. मी योगायोगाने सुदैवाने म्हणा दुर्दैवाने, दुर्दैवाने म्हणलं तर जास्त बरं राहील, तथाकथित सुशिक्षित लोकांमध्ये जातो. त्या लोकांना प्रश्न पडतात कुतर्क तर्कापेक्षाही, तर ते असं विचारतात की हे कसं काय, गुरु शास्त्र ईश्वर ब्रह्म माया कसं काय, म्हणजे तुम्ही तर सगळं मिथ्या म्हणता आणि रोज पूजा करता, गुरूंना नमस्कार करता, शास्त्राध्ययन करता, संध्या करता, पूजा करता, भजन करता, हे कसं काय. तर त्याला मी एक गणितामधलं उदाहरण सांगितलं. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी गणित विषय घेतलेला आहे, तर गणितामध्ये समीकरण सोडवताना क्ष मानला जातो, त्याला मराठीत एक्स म्हणतात, इंग्रजीत क्ष. दुर्दैव इतका इंग्रजीचा प्रभाव झाला आपल्यावर असो. तर तो जोपर्यंत ते समीकरण सुटत नाही ना तोपर्यंत त्या क्षची किंमत ही सगळ्यात मोठी आहे, लक्षात ठेवा. आणि जेव्हा समीकरण सुटेल त्याच्यानंतर क्ष राहून न राहून काहीच फरक पडत नाही, तो राहिला तरी त्रास नाही, न राहिला तरी त्रास नाही. तसं जोपर्यंत ज्ञान होत नाही तोपर्यंत श्रीगुरु शास्त्र संध्या पूजा वारी भजन केलंच पाहिजे. आणि त्याच्यानंतर केलं नाही केलं फरक पडत नाही, पण ज्याला खरं ज्ञान झालंय ना त्याचं सुटत नाही, लक्षात ठेवा. म्हणजे नाही केलं तर काही बिघडत नाही म्हणून करायचं नाही हा आदर्श कोणी घालून देत नाही, कधीच नाही. ज्ञान झालं तरी सुद्धा वारी केलीच पाहिजे, ज्ञानोत्तर भक्ती घडते. उलट त्यातलं जे वैभव आहे ना, अरे बाप रे बाप. एव्हरेस्टवर लोक जातात किंवा चंद्रावर जातात तर ते सांगतात तितकी सुंदर दिसते पृथ्वी तिथून, धर्माच्या रेषा दिसत नाहीत, देशांच्या रेषा दिसत नाहीत, सगळे एकसंध वसुधैव कुटुंबकम असं दिसतं, ऐकायला छान वाटतं. पण जोपर्यंत आपण तिथे जाऊन बघत नाही तोपर्यंत त्याचं खरं सौंदर्य आपल्या डोळ्यात साठवू शकत नाही, लक्षात घ्या. जोपर्यंत या अवस्थेला आपण स्वतः जात नाही, आपण स्वरूपाने तिथे जात नाही तोपर्यंत त्याची महती त्याची मजा त्याची गंमत कळत नाही. आता ब्रह्मलीन झाले भारतरत्न स्वर्गीय पंडित भीमसेन जोशी. गुरुवर्य महाराजांनी लहानपणापासून मला दोन गोष्टी आवर्जून करायला लावल्या, एक म्हणजे पंढरीची वारी आणि दुसरं सवाई गंधर्वाचं श्रवण. तर ते जेव्हा जेव्हा गात होते मी त्यांचं शेवटचं गायन ऐकलं तेव्हा त्यांनी दरबारी कानडा गायला होता. जेव्हा जेव्हा म्हणून ते गात होते तेव्हा तो घसा गळा तापेपर्यंत ते षडजाला कधी जात नव्हते, निषादापर्यंत यायचं खाली यायचं, निषादापर्यंत यायचं खाली यायचं. अशी माणसं उतावी होतात की अरे आता कधी षड जाईल, आता षड जाईल, आता षड जाईल. आणि ज्यावेळी तो षड येतो समाधी लागतो, लक्षात घ्या. त्या स्वरापेक्षा आपण वेगळं राहूच शकत नाही, म्हणजे मनुष्य म्हणून आपलं अस्तित्व न राहता आपण स्वर होऊन जातो, लक्षात ठेवा. एवढं सामर्थ्य आहे आणि हे सामर्थ्य तपश्चर्येच आहे. हा भगवत रूपाला जो भक्त प्राप्त झाला उठला आणि भगवत रूप झाला असं नाही, अनंत जन्मांची पुण्याई आहे, योगभ्रष्ट आहे, कुठपर्यंत तरी त्याची उपासना झालेली आहे, तपश्चर्या झाली आहे. आणि ज्यावेळी त्याचा देहपात झाला पुनर्जन्म झाला तेव्हा तिथून पुढे तपश्चर्या चालू झाली. जडभरत राजा हरणी गर्भा गेला पण जिथे गेला
तिथे गेल्यानंतर जिथपर्यंत तपश्चर्या झाली तिथून पुढे तपश्चर्या, मग हरणाच्या जन्माला जाऊन सुद्धा मोक्ष आहे लक्षात घ्या, म्हणजे तपश्चर्या आहे. आणि या तपश्चर्याने मनुष्य जेव्हा भगवत भक्ती करेल, अनन्य होईल, तत्स्वरूपाला प्राप्त होईल, तेव्हाचा हा अनुभव आहे की तेव्हा तो राहील तो समाधी आहे. त्यापेक्षा वेगळं समाधी म्हणून वर्णन करता येत नाही. हल्ली समाधीचे पुष्कळ प्रकार झालेले आहेत. एक प्रकार असा की रात्री तो समाधी चढतो आणि सकाळी उतरतो. उपयोग नाही ना काही असो. ते हे आघवेची मी दृष्टा, ऐसिया बोधाचा माझी वटा, अनुभवाचा सुभटा धेंडा तो नाचे, रज्जू झालिया गोचरू आभासता तो व्याळाकारू, रज्जूची ऐसा निर्धारू होणे जेवी, ज्यावेळी हा रज्जूच आहे असा निश्चय होईल त्यानंतर त्या सर्पापासून होणारं जे भय वगैरे आहे ते होईल का? होणार नाही. किंबहुना इथे सर्प आहे असा सुद्धा व्यवहार होणार नाही, कारण हा रज्जू आहे असं ज्ञान झालेलं आहे. भांगारा परते काही लेणे गुंजही भर नाही, हे आटुनिया ठाई की जे जैसे. गुंज हे जुनं माप आहे. आता तोळ्यामध्ये ग्रॅममध्ये मोजतात, म्हणजे तोळा सुद्धा जुनं आहे. आता ग्रॅम आणि किलो, किलोमध्ये सुद्धा मोजणारी माणसं मी पाहिली आहेत असो. पण त्या अलंकाराला सोन्याहून वेगळं अस्तित्व सांगता येईल का? सांगता येणार नाही. ते तत्स्वरूप आहे. गुंजभर सुद्धा त्याला वेगळं सांगता येणार नाही. उदका एका परते तरंग नाहीची हे निरुते, जाणून तया आकारा ते न घेपे जेवी. उदकापेक्षा तरंग लहान असो, मोठा असो, आखूड असो, लांब असो, त्या तरंगापेक्षा त्याला वेगळं असं सांगता येत नाही. उदकच सर्वत्र व्याप्त आहे असं सांगावं लागतं. याच्यात कसं आहे, काही गोष्टी अशा असतात की त्या दिसतात पण घेता येत नाहीत. मोती असतो मोती, आता हल्ली कृत्रिम मोती मिळतात, मराठीत सांगायचं तर आर्टिफिशियल मोती मिळतात. पण जो नैसर्गिक मोती आहे त्या मोत्याला एक विशेषण जोडलं जातं, प्रिफिक्स मागे जोडलं जातं, पाणीदार मोती म्हणतात. म्हणजे त्या मोत्यावर असलेलं जे पाणी त्याचं प्रत्यक्ष होतं लक्षात घ्या. पण एक तांब्याभर मोत्याचं पाणी भरून ठेवा म्हटलं तर नाही जमत. ते दिसतं पण भरता येत नाही, घेता येत नाही. त्याचं कारण त्याला त्याच्याहून वेगळं सांगता येत नाही. मोत्याचं पाणी हे मोत्यापेक्षा वेगळं सांगता येत नाही, ते त्याचं स्वरूप आहे. तसं लाट ही पाण्याहून वेगळी सांगता येत नाही, ते त्याचं स्वरूप आहे. या सगळ्या विस्तारामध्ये कार्य आणि कारण याची अनन्यता सांगितलेली आहे. सगळे मागे दिलेले जे दृष्टांत आहेत हे सगळे कार्य आणि कारण याची अनन्यता सांगितलेली आहे. किंवा विशेष विशेषणाची अनन्यता, अध्यस्थ अधिष्ठानाची अनन्यता. अनन्यता म्हणजे काय? तर त्याच्याहून वेगळं त्याचं अस्तित्वच नाही खरं तर. म्हणजे अधिष्ठान सुद्धा कधी म्हणायचं? अध्यस्थ सापेक्षतेने अधिष्ठान म्हणायचं. वास्तविक जर केवळ अधिष्ठान मात्र आहे तर तिथे अधिष्ठान आहे इतका सुद्धा व्यवहार होऊ शकत नाही. म्हणजे थोडासा इंग्रजीचा आधार घेऊन जर सांगायचं झालं तर ब्रह्मब्रह्म म्हणजे काय? समथिंग इज देअर म्हणजे ब्रह्म. ते आहे, त्याला नाही म्हणण्याची सोय नाही आणि दाखवता येत नाही, पण आहे त्याला ब्रह्म म्हणतात. अशा अनेक गोष्टी आहेत. मी अहम अस्मी सदाभामी कदाचिन्नाहम प्रियः, म्हणजे मी आहे हे सांगावं लागत नाही. मी मत्स्वरूपच आहे, मी माझ्या स्वरूपाहून वेगळा नाहीच आहे. फक्त मी ब्रह्म आहे, मी आत्मा आहे. म्हणजे आधी मी आत्मा आहे, आत्मा ब्रह्म आहे आणि म्हणून मी ब्रह्म आहे. ए बरोबर बी, बी बरोबर सी, म्हणून ए बरोबर सी. अ बरोबर ब, ब बरोबर क, म्हणून अ बरोबर क. या बोधाला जो प्राप्त होईल त्याचं हे वर्णन सांगितलेलं आहे की हा भक्त जो मत्स्वरूपाला प्राप्त झालेला आहे तो अनन्य स्वरूपाला, म्हणजे ज्ञानलक्षणात्मक भक्तीने मद्रूपाला प्राप्त झालेला आहे. आणि हे सगळं कसं आहे? हे सगळं साक्षीभाष्य आहे. ना तरी स्वप्नविकारा समजता, चेवून या उमाणे घेता, ते आपण्या पर्वता न दिसे जैसा.
मिथ्यात्वाची अनेक लक्षणं सांगितलेली आहेत. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं लक्षण जर काय असेल तर साक्षीभाष्यत्व हे सगळ्यात महत्त्वाचं लक्षण. ह्याच्यापेक्षा मोठं मिथ्यात्वाचं लक्षण नाही. ते लक्षण इथे सांगताय. कसं होतं, जेव्हा मनुष्य जागृतीला सत्य म्हणतो तेव्हा तो स्वप्नाला मिथ्या म्हणतो. तोच मनुष्य म्हणजे मी एखाद्याला जाऊन म्हणलं की बाबा मी काल स्वप्नात तुझ्याकडून तुला मी 500 रुपये दिले तर आता तू मला 500 रुपये परत दे, तो म्हणतो आजच्या स्वप्नात ये मी तुला देतो. जागृतीत नाही देणार, कारण स्वप्न मिथ्या आहे. मग स्वप्न जर मिथ्या आहे तर जागृती कशी सत्य असेल? एकाच जीवाच्या दोन अवस्था, एक सत्य आणि एक मिथ्या, असं घडणार नाही. तुम्ही स्वप्नाला सत्य म्हणता का? आम्हाला चालणार आहे. जर तुम्ही जागृतीला सत्य म्हणता तर स्वप्नाला सुद्धा सत्य म्हणा, चालेल. तो म्हणतो नाही स्वप्न मिथ्या आहे, मग जागृतीला मिथ्या म्हणा. कारण त्याच जीवाची दुसरी अवस्था सत्य असू शकत नाही. पैसे जे काही आथी नाथी येणे होय ज्ञेय स्फूर्ती ते ज्ञाताची मी हे प्रतीती होऊनि भोगी जाणे अजू मी अजरू. ही सगळी भगवंताची विशेषणं आहेत. गुरुवर्य महाराज नेहमी सांगतात भगवंताची अनंत नावं आहेत आणि अनंत हे त्याचं एक नाव आहे. भगवंताची लीला इतकी अगाध आहे की आपण त्याला आपल्या तर्कामध्ये बांधू शकत नाही. म्हणजे ज्याला आपण लॉजिक म्हणतो, तर्क म्हणतो, त्याच्यात त्याला बांधण्याचा आपण प्रयत्न करू नये. मग त्याची अनंत विशेषण आहे. तो स्वतः सांगतोय की मी काय. मारुती रायाला रावणाने विचारलं तुझं मरण कशात आहे म्हणला. मारुती रायाने सांगितलं मी चिरंजीव आहे. कारण मारुती रायाचा नियम आणि मला गुरुवर्य महाराजांनी सांगितलेला नियम असा आहे की कुणीही काही विचारलं पहिल्यांदा खरं सांगायचं, जर नाही पटलं मग वाटेल ते सांगा. जगत झालं का खरं उत्तर नाही असं आहे. मग नाही पटलं तर मग जोपर्यंत पटत नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकाराने सांगा. जेव्हा पटेल तेव्हा जगत झालं नाही हेच शेवटी खरं आहे. तर हनुमंतरायाला विचारलं वा तुझा जीव कुठे आहे, म्हणला नाही मी चिरंजीव आहे. नाही नाही म्हणला असं कसं होईल, चिरंजीव असतं का कोणी. नाही मी आहे चिरंजीव हे म्हणला शक्यच नाही. म्हणलं का माझ्या शेपटीत माझा प्राण आहे म्हणले. पेटवा म्हणले शेपटी. काय झालं, लंका जाळली गेली पण शेपूट काही पूर्ण जळालं नाही. भगवंताची लीला आगाध आहे. ते शेपूट किती लांबत गेलं, काय सगळे कपडे संपले, अंगावर लज्जारक्षणापुरते शिल्लक राहिले, तरी सुद्धा शेपटाला गुंडळून संपलं नाही एवढं शेपूट. तसं भगवंताची नावं, भगवंताची लीला, भगवंताचं स्वरूप एकापेक्षा एक लांब लांब, इतकं लांबत जाणार तुम्ही जेवढं सांगाल तेवढं लांब. अजू मी अजरू, अक्षयो मी अक्षरू, अपूर्वी मी अपारू, अनंतू मी अचरू, मी अच्युतू, अनंतू मी अद्वैतू, आद्यू मी अव्यक्तू, व्यक्तूही मी ईश मी ईश्वरू, अनादिमी अमरू, अभय मी आधारू, आधेय मी. मी अज आहे, अजर आहे. अज म्हणजे जन्म नसलेला, जरा म्हणजे वृद्धत्व नसलेला, क्षय म्हणजे ज्याला क्षीणता येत नाही असा अक्षय, अक्षर म्हणजे न क्षरणारा, अपूर्व म्हणजे पूर्वी न सांगितलेला, पूर्वी नसलेला, अपारू अनंत अथांग आनंद, अचळू मी चळढळ पावत नाही, अच्युतू मी स्वरूपापासून च्युत होत नाही, अनंत अद्वैत, आद्य अव्यक्त व्यक्त, ईश ईश्वर. ईश्वर या शब्दामध्ये नियमनशीलात ईश्वर हा जो नियमन करतो त्याला ईश्वर म्हणतात. जो नियमिला जातो तो त्याच्याकडून नियमिला जातो. अनादि म्हणजे मला आधी नाही, अमरू म्हणजे मी अनंत आहे, अभय ज्ञानी पुरुषाचं लक्षण काय आहे, ज्ञानी हा निर्भय असतो लक्षात ठेवा. पहिलं लक्षण, ज्ञानी कुणाला भीत नाही. कुणी का असेना, आहे ते आहे, ब्रह्म आहे आहे. मग तो काही मग कुणाला पैसे मागायला जात नाही, पैसे द्यायलाही जात नाही. तो त्याच्या स्वरूप महिमेमध्ये राहतो. एक साधू झोपला होता, राजा आला. हो म्हणले राजा येतो, राजा तो उठा उठा उठा. झोपला होता रस्त्यात आडवा. मग रस्त्यात आडवा झोपतो तो साधू असतो असं समजू नका. तो साधू झोपला होता. आजकाल तर रस्त्यात कोण आडवा झोपतात हे तर सांगायचे विषय नाहीत. झोपला होता
आले शिपाई आले, ए उठा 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 राजे महाराज आहेत, येऊ नका म्हणलं, मला काय, झोपला. परत आले, मग उचलून ठेवला बाजूला, परत उठला तिथे येऊन झोपला. राजा आला, उठायची तयारी नाही, शेवटी राजा खाली उतरला, नमस्कार केला, म्हणला साधू महाराज, माझ्या सैनिकांनी तुम्हाला सांगितलं मी येतो आहे, सगळी लोक झटपट बाजूला होते, तुम्ही साधं उठायला तयार नाही असं का? त्यांनी दिलेलं उत्तर मार्मिक आहे. उत्तर असं आहे की जे बाजूला होत आहेत ना, त्यांना तुझ्याकडून काहीतरी पाहिजे म्हणून बाजूला उभे राहत आहेत. मला तुझ्याकडून काही नकोच आहे, तुला द्यायचं असेल तू बाजूने जा, मी हलणार नाही. गोष्ट संपली. तात्पर्य, ज्ञानी निर्भय असतो, लक्षात ठेवा. राजा का असेना, मी कशाला घाबरू, कोणी का असेना. म्हणजे जो जो निर्भय असतो तो तो ज्ञानी असेलच असं नाही, पण ज्ञानी मनुष्य भीत नाही एवढं नक्की. कशामुळे हो, भगवंत काय सांगतोय, माझं स्वरूप काय, अभय आहे. आणि हा जो ज्ञानी आहे तो कुठे प्राप्त झालाय, मत्स्वरूपाला प्राप्त झालाय. म्हणजे काय झालाय, अभय झालाय, म्हणून तो कधीही भिणार नाही. असो, स्वामी मी आधारू अध्येय मी, हा आता सगळा न्यायशास्त्राचा विषय आहे. प्रतियोगिता, अनुयोगिता, अवच्छेदकता, अवच्छेदता, आधारता, अध्येयता, संसर्गता, विषयता, विषयिता, निरूपकता, निरूप्यता, कारणता, कार्यता, प्रयोजकता, प्रयोज्यता, हा सगळा न्यायशास्त्र प्रविष्ट विषय आहे. ज्याला अधिक चिकित्सा असेल त्याने तर्कसंग्रहादी ग्रंथांचे अध्ययन करावे. धन्यवाद. स्वामी मी सदोदि तू, सहजू मी सततू, सर्व मी सर्वगतू, सर्वाती तू मी. सर्वगत सुद्धा आहे आणि सर्वातीत सुद्धा आहे. नवा मी पुराणू, शून्यू मी संपूर्ण, स्थूलू मी अणू, जे काही ते मी. इथे शून्य म्हणण्यामध्ये शून्यवाद अपेक्षित आहे असं नाही, शून्याचे जे महाशून्य ते अपेक्षित आहे, जे निरपेक्ष आहे, जिथे कोणतीही सापेक्षता संभवत नाही. अक्रियुनी एकू, असंगुनी अशोकू, व्यापुनी व्यापकू, पुरुषोत्तमुनी अशब्दुनी अश्रोत्रू, अरूपुनी अगोत्रू, समूनी स्वतंत्रू, ब्रह्मी परू. एक लक्षात घ्या, ज्ञानी मनुष्याचं कुळ विचारू नये कधी. लोकांना हल्ली हल्लीचा काळ फार विचित्र आहे. खरं कलियुग चालू आहे. समाजामध्ये मी पूर्वी व्यवहारात फारसा नव्हतो, या 3-4 वर्षामध्ये व्यवहारात पडलो. म्हणजे कवचामध्ये होतो, अंड्यामध्ये जसं ते पिल्लू राहतो तसं आम्ही अंड्यात होतो. पण बाहेर पडल्यानंतर जेव्हा या जगाशी संपर्क आला, खरी गोष्ट सांगतो आपल्याला, म्हणजे मला फक्त वेड लागणं बाकी होतं की अरे माणूस इतक्या हीनतेला कसा जाऊ शकतो. म्हणजे माणसाने माणसाशी, माणसाबरोबर किमान माणसासारखं वागलं पाहिजे याचा सुद्धा मनुष्याला विसर पडावा, इतक्या हीन दर्जाला जावं. भगवंताने आपल्याला दिलेलं जे कर्मस्वातंत्र्य आहे त्याचा आपण हा उपयोग करावा. भगवंताला सुद्धा इथे माऊलींनी लिहिलंय, या देहाची या गावा, जया लागी आले ती पांडवा, तो कार्यार्थ थोडासा सांडोनिया नाही, आगवा सांडोनिया. म्हणजे मला एक काम करण्याकरता पाठवलं, मी आजूबाजूचं काहीतरी काम करून आलो ठीक आहे, पण ज्यासाठी पाठवलं ते केलंच नाही. वारीला गेलो काय केलं तर तांदळाचे भाव विचारले, वारीला गेलो काय केलं तर गव्हाचे भाव विचारले, पापडाचे भाव विचारले. अरे काय वारी आहे. चंद्रभागे स्नान विधितो हरी कथा, हे सोडून मी सगळं केलं तर त्या वारीचा उपयोग शून्य आहे. बाकी काही करू नका आणि हे करा, वारीची किंमत 100%. असो, या ऐसे आत्मत्वे मज एकाते, या अद्वय भक्ती जाणून निरुते, आणि याही बोधा जाणते तेही मीची जाणे. असा आत्मत्वाने मदरूपाला प्राप्त झालेला जो भक्त आहे आणि जो अद्वय भक्ती करतो आहे, अद्वयतेला प्राप्त झालेला आहे, बोधरूपाने मत्स्वरूप झालेला आहे, असा हा भक्त आहे. पैचे एलियानंतरे आपुले एकपण उरे, तेही तो वरी स्फुरे तयाशीची जैसे. उठल्यानंतर काही काळ आपल्याला स्वप्नाचं स्मरण राहतं आणि त्यानंतर मात्र आपल्याला ते स्मरण राहत नाही.
पूर्वजन्मातलं स्मरण सुद्धा काही काळ राहतं. लहानपणी हल्ली शहरी भागामध्ये तर लहान मुलांना इतकं कोंडून कोंडून ठेवतात, मातीत खेळू देत नाहीत, कुठे खरचटलं खरचटू देत नाहीत, काही लागू देत नाहीत. हायजीन म्हणतात त्याला, हायजीन म्हणजे निर्जंतुक. ते हँडवॉश घेणार, त्यांनी चार वेळा हात धुणार आणि मग त्या मुलाला हात लावणार वगैरे. अहो मोठं झाल्यानंतर त्या मुलांना थोडी धुळाली की सर्दी होते, थोडी धुळाली की खोकला होतो. अरे आपल्या मातीमध्ये गेलं पाहिजे, मातीशी एकरूप झालं पाहिजे असो. तर लहानपणी त्या मुलाला सुद्धा पूर्वजन्मातलं काही स्मरण असतं आणि जसा जसा मोठा होत जाईल तसे तसे या जन्माचे संस्कार होतात आणि पूर्वपूर्व संस्कार तो विसरत जातो. पण काही काळपर्यंत ते पूर्वजन्मीचे संस्कार असतात. ते लहान मुलाचं मूठ उघडली की त्याच्यात अशी माती दिसते, मग सांगतात हा देवाघरी काम करतोय म्हणून त्याच्या हातामध्ये तो मूळ असतो असो. तर ज्याप्रमाणे ते संस्कार राहतात तसे स्वप्नामधले संस्कार जागृतीमध्ये आल्यानंतर काही काळ राहतात. पण त्यानंतरच्या काळामध्ये केवळ आपणच आपण रूपाने ज्याप्रमाणे शिल्लक राहतो त्याप्रमाणे तो मदरूप झालेला आहे. का प्रकाशता अर्कू तोची होय प्रकाशकू, तयाही अभेदा द्योतकू तोची तैसा. अर्क हे सूर्याचं नाव आहे. सूर्यनमस्कार हल्ली फार कमी लोक घालतात, त्यात अर्काय नमः असं त्याचं नाव आहे. तो अर्क ज्यावेळी प्रकाशक प्रकाशित होतो तेव्हा त्याला प्रकाशन करण्याकरता कुणाची आवश्यकता नाही, कारण तो स्वयंप्रकाश आहे. तैसा वेद्यांच्या विलयी केवळ वेदकू उरे पाही, तेने जाणवे तया तेही हेही जो जाणे. म्हणजे वेद्य वेदक भाव कुठपर्यंत आहे, जोपर्यंत वेदक आणि वेद्य हे वेगवेगळे शिल्लक आहेत तोपर्यंत जाणण्याची प्रक्रिया होईल. जर वेद्य आणि वेदक हे वेगवेगळं शिल्लक नाही तर जाणण्याची क्रिया सुद्धा घडणार नाही. मग जर क्रियाच घडणार नाही तर मग वेद्य कोण आणि वेदक कोण, तर ते सुद्धा शिल्लक राहणार नाही, केवळ स्वरूप शिल्लक राहील. आणि हे मी सांगतोय म्हणजे कसं आहे, काहीतरी सांगितलंच पाहिजे म्हणून असं सांगायचं. पण खरं सांगायचं तर मौनाजिया मिठिया वाणिजे हेच खरं सांग. मौन राहणं, अनुभव, बस त्याच्या पलीकडे काहीच सांगता येत नाही. साखर गोड असते इतपतच माणूस सांगू शकतो, कशी गोड असते. खाणं हाच उपाय, सांगण्याची मर्यादा गोड असते इथे संपली. तसं वेद्य वेदक आणि सापेक्षता निरपेक्षता याची एक मर्यादा आहे. कितीही काठ्या कूट करा, शब्दांचा पार अगदी खलबत्त्यात घालून कुटा, त्याची एक मर्यादा आहे. त्याला अगदी छिन्न विच्छिन्न करा शब्दाला. व्याकरणाचं काम काय, शब्दाला छिन्न विच्छिन्न करणं. व्याकरो की ती व्याकरण, त्याला पार तुडून मुडून फोडून टाकतात. एक पाय इकडे एक पाय तिकडे, एक शब्द इकडे एक तिकडं. पण जोपर्यंत असं करत नाही तोपर्यंत त्यातलं गर्भित बाहेर येत नाही, लक्षात ठेवा. बदाम खायचा असेल तर कवच फोडलं पाहिजे तर बदाम मिळतो. तसा तो शब्द फोडला तर गर्भित अर्थ बाहेर येतो. आणि एकदा तो बदाम बाहेर आला मग त्या फोडण्याची किंमत काय नाही, मग ती मजा असते. कोणतंही शास्त्र बघा. मी लहानपणी आमचे निपाणीकर गुरुजी होते, अतिशय श्रमाने मला शिकवत होते. मी तेव्हाही मूर्ख होतो, अजूनही मूर्ख आहे, पण अतिशय श्रमाने शिकवत होते. शिकवत असताना आम्हाला किंमत कळायची नाही. मग कधी कधी आम्ही पळून जायचो, मग ते आम्हाला धरून आणून बसवायचे, शिक घोप पाठ कर. मग अष्टाध्यायी अमरकोश लघु सिद्धांत कौमुदी सिद्धांत कौमुदी हे रटो, रटके रटके करणार आहे, रटके करणार आहे, रटो. जोपर्यंत पाठ होत नाही म्हणा. आणि ज्यावेळी एखादा श्लोक पाहतो आता आणि त्याच्यामध्ये कुठलं तरी व्याकरणामधला एखादा संधी एखादा समास एखादा प्रत्यय, तो तिथे गप्प बसत नाही, तो आपल्याला असा हात करून दाखवतो मी इथे बसलोय म्हणून. आणि तो जेव्हा हात करतो ना तेव्हा इतका आनंद होतो, इतका आनंद होतो की त्या शिकण्यासाठी घेतलेल्या कष्टांची किंमत शून्य होते, इतका आनंद होतो. लोक आम्हाला सांगतात विचारसागर वृत्ती प्रभाकर काय,
किती किचकट आहे ते, कशाला शिकायचं, संतांनी किती सोपं लिहिलंय. अहो मान्य आहे, उलट असं आहे की संतांनी जितकं सोपं लिहिलंय याच्यापेक्षा सोपं कुणीच सांगू शकत नाही. पण या सोप्याच्या मागे असलेलं अवघड आपल्याला कळलं पाहिजे, तर त्या सोप्याचा आनंद आहे. त्यातला सिद्धांत जेव्हा दिसून अशी उडी मारतो ना, तेव्हा त्या शास्त्राचा आनंद कळतो. म्हणून विचारसागर वृत्ती गोभाकर शिकला पाहिजे. असो, विस्तार पुष्कळ आहे, विषयांतर पुष्कळ होऊ शकेल, पण वेळेची मर्यादा आहे आणि मला वेळेमध्ये सेवा पूर्ण केली पाहिजे. त्याचं थोडंसं कारण असं आहे, गुरुवर्य महाराज आम्हाला लहानपणापासून सांगतात की कीर्तन करताना, प्रवचन करताना तुम्ही विषय कसा मांडला, व्याकरण तुमचं कसं आहे, शब्द कसे सोडवले, प्रमाणं किती दिली, पाठांतर कसं आहे, उच्चार कसे आहेत, शब्दांची घनता कशी आहे, सगळ्याची किंमत नंतर, पण मुळात तुमचं कीर्तन वेळेत संपलं का हे सगळ्यात महत्त्वाचं. वेळेत कीर्तन संपलं की 50 मार्क पदरात, बाकी सगळ्याचे 50 मार्क मिळेल. म्हणून मला काही फारसं येत नसल्यामुळे पुढचे 50 मिळतील नाही मिळतील माहीत नाही, पण जे 50 हातात आहेत ते पाडून घेण्याकरता वेळेमध्ये सेवा पूर्ण करायची. माणसांची गंमत अशी असते, लिखाण करताना म्हणा, वाचताना म्हणा, नाही माझ्या बोलण्यामध्ये असं का होतं मी आपल्याला सांगतो, मी कीर्तन प्रवचन कधीही आजपर्यंत पाठ करून केलं नाही म्हणून असं होतं. असो, सद्गुरूंचा माऊलीचा जो कृपाशीर्वाद असतो ना, त्याची किंमत कळायला 100 जन्म घ्यायला लागतात, लक्षात ठेवा. असो, का प्रकाशता अर्कू तोची होय प्रकाशकू, तयाही अभेदा द्योतकू तोची जैसा, तैसा वेद्यांच्या विलयी केवळ वेदकू उरे पाही, तेने जाणवे तया तेही हेही जो जाणे, तया अद्वयपणा आपुलिया, जाणती ज्ञप्ती जे धनंजया, ते ईश्वरची मी हे तया बोधासी ये, मग द्वैता द्वैता तीत मीची आत्मा एकूरी भ्रांत, हे जाणवनी जाणणे जेथ अनुभवी रिगे. शेवटी अनुभव हा सगळ्यात महत्वाचा आहे. द्वैत अद्वैत याच्या पलीकडे कसं असतं, एक सापेक्षतेची मर्यादा संपली की त्याच्यानंतर पुन्हा याच्या पुढे काय, तर त्याच्या पुढे फक्त अनुभव, याच्या पुढे शब्द संपलेला, शब्दाची मर्यादा संपलेली आहे. तेथ चेलिया एक पण दिसे जे आपुल्या आपण, तेही जाता नेणू कोण होय जे जेवी, का डोळा देखतीये क्षणी सुवर्ण पण सुवर्णी, नटिता होय आटणी अलंकाराचीही, नाटिता होय आटणी अलंकाराचीही, नाना लवण तोय होय मग क्षारता तो यत्वे राहे, तेही जिरता जेवी जाय झाले. पण ते मीठ पाण्यामध्ये घातल्यानंतर ढवळलं की त्या पाण्यामध्ये मीठ दिसत नाही, पण मिठाचा खारटपणा शिल्लक राहतो आणि काही काळ गेल्यानंतर तो खारटपणा सुद्धा निघून जातो, मग मात्र तिथे मिठाचा अंश सुद्धा शिल्लक राहत नाही. तसा इथे हा त्या अवस्थेला प्राप्त झालेला आहे की आता याच्यामध्ये मीठ आहे असं सांगण्यापुरतं सुद्धा काहीही शिल्लक नाही, केवळ पाणी शिल्लक आहे. तैसा मी तो हे जे असे, ते स्वानंदानुभव समरसे, कालवून या प्रवेशे मजची माझी. हा माझ्यामध्ये प्रवेश करता झालेला आहे, मद्रूप झालेला आहे, आणि तो हे भाष जेथ जाई तेथ मी हे कोणाचे आहे. मी कधी म्हणायचं, जेव्हा तो असेल तेव्हा मी, जर तोच नाही तर मी कसा आहे त्याच्या सापेक्ष आहे. पण हा कुठल्या अवस्थेला झालाय प्राप्त, तेथ आप परू नेणिजे निर्धारिता या अवस्थेला प्राप्त झालेला आहे. ठरवून सुद्धा हा माझा आहे, हा परका आहे, हा मी, हा दुसरा असं करूच शकत नाही. मग तिथे मी हे कोणाशी आहे, ऐसा मी ना तो तिये समाये माझ्याची रूपी, हम ना तो दफ्तर गुम, जेव्हा कापूर जळोसरे, तयाची नाम अग्निपुरे, मग उभयता तीत उरे आकाश जेवी. कापूर जळल्यानंतर तिथे अग्निही राहत नाही आणि कापूरही राहत नाही. मगाशी आपल्याला सांगितल्याप्रमाणे कर्दळी कापूर, शुद्ध कापूर, त्याप्रमाणे मग शिल्लक कोण राहतं, आकाश जेवी, केवळ आकाशाप्रमाणे शिल्लक राहतं. का धाडलिया एकाएकू, वाढे तो शून्य विशेखू, तैसा आहे नाही ता शेखू मी चिमगाथी, तेथ ब्रह्मा आत्मा ईशू या बोला मोडे सौरसू, न बोलणे याही पैसू नाही तेथ, न बोलणं सुद्धा तिथे नाही, न बोलणे ही न बोलोनी, ते बोलीजे तोंड भरुनी,
जाणीव नेणीव नेणोनी जाणी जेते जाणीव नेणीव भगवंती नाही उच्चारणी पाही मोक्ष सदा तेथ बुझिजे बोधू बोधे आनंदू घेपे आनंदे सुखावरी नुसधे सुखची भोगी आनंदाचे डोही आनंद तरंग आनंदची अंग आनंदाचे तेथ लाभू जोडला लाभा प्रभा आलिंगिनी प्रभा विस्मयो बुडाला उभा विस्मया माझी शेंडी सकट त्या विस्मयामध्ये तो बुडालेला आहे शनू तेथ शामावला विश्रामू विश्रांती आला अनुभवू वेडावला अनुभूती बने विश्राम सुद्धा विश्रांतीला आला अनुभव सुद्धा अनुभूतीपणाने वेडावला किंबहुना ऐसे निखळ मी पण जोडे तया फळ सेवनी वेली वेल्हाळ क्रमयोगाची ते इथे हा विषय आलेला आहे की हा क्रमयोगी आहे हा समसमुच्चयाने आलेला नाही तर क्रमसमुच्चयाने इथपर्यंत आलेला आहे अनुष्ठान केलं पण एकानंतर एक जशी जशी अवस्था आपलीवर आधी मूल निवृत्ती विक्षेप निवृत्ती आणि मग आवरण निवृत्ती समाधी षटक संपत्ती आधी विवेक मग वैराग्य मग समाधी षटक संपत्ती मग मुमुक्षुत्व स्टेप बाय स्टेप पायरी पायरीने जो इथपर्यंत आलेला आहे त्याचं हे वर्णन आहे कारण असं आहे विवेकासहित वैराग्याचे बळ त्याशिवाय जर नुसतं स्मशान वैराग्य असेल तर त्याचा काहीही उपयोग नाही स्मशानामध्ये लोक जे बोलतात ते संतांनी सुद्धा लिहिलं नाही इतकं उच्च दर्जाचं बोलतात पण ते टिकत नाही म्हणून ते विवेकरहित वैराग्य काही कामाचं नाहीये विवेकासहित असेल तरच त्याला खरं तर वैराग्य म्हणायचंच नाही पण वैराग्यासारखं सोंग दिसतं मग काहीतरी म्हणलं पाहिजे म्हणून स्मशान वैराग्य वैराग्य त्यालाच म्हणायचं जे विवेकासहित आहे आणि वैराग्यामध्ये एक गंमत आहे तेवढी सांगतो आणि पुढे जातो इहलोकापासून ब्रह्मलोकापर्यंत अनुकूल मानलेल्या भोगाच्या त्यागाच्या इच्छेस वैराग्य म्हणतात भोगाच्या त्यागास वैराग्य म्हणत नाहीत हे लक्षात ठेवा म्हणजे भोगाचा त्याग केलाच पाहिजे पण भोगाचा त्याग केला आणि इच्छा शिल्लक राहिली उपयोग नाहीये म्हणजे मला ती बाहेर उघड्यावर रचून ठेवलेली भरपूर माशा बसलेली जिलबी खावी वाटते पण मी खात नाही मग त्या न खाण्याची किंमत शून्य आहे मला खावं वाटत नाही आणि मी खात नाही न खाण्याची किंमत आहे काय झालं गुरुवर्य महाराज हे असं बाहेर काही खात नाही आमच्यावर लहानपणापासून ते संस्कार त्यांनी केले बाहेर फळं खायची फलाहार घ्यायचा तर एकदा एकाने विचारला म्हणले ठीक आहे तुम्ही खात नाही ठीक आहे खावं वाटतं का नाही त्याचं उत्तर त्यांनी असं दिलं आमच्या आश्रमामध्ये बैल आहेत आणि त्या बैलांना आम्ही रोज पेंड अशी छान भिजवून देतो कडबा देतो तर त्याच्याकडे पाहिल्यानंतर मला कधी खावं नाही वाटत म्हणजे न वाटण्याची किंमत मोठी आहे न खाण्याच्या किमतीपेक्षा सुद्धा म्हणजे इच्छेचा त्याग महत्वाचा आहे पदार्थाच्या भोगाच्या त्यागापेक्षा भोगाचा त्याग हा केला पाहिजे हे खरं पण जर इच्छेचा त्याग होईल तर मनुष्य भोगात प्रवृत्तच होणार नाही तो आपोआप त्याग होईल आणि इच्छा त्याग सहित केलेला भोग त्याग हा फळापर्यंत घेऊन जातो त्याला काय म्हणायचं माहितीये का निश्चित फल पर्यवसायी साधन आणि शुद्ध मराठीमध्ये अंगदट निश्चित म्हणजे तुम्ही हे साधन स्वीकारलं तुमचा मोक्ष त्याच दिवशी निश्चित आहे तुम्हाला खरा विवेक उत्पन्न झाला की तुमचा मोक्ष निश्चित आहे पण विवेक खरा उत्पन्न झाला पाहिजे आणि मग जसजसा तो पुढे जाईल म्हणून त्याला क्रमयोगी म्हटलेला आहे पै क्रमयोगी या किरीटी चक्रवर्तीच्या मुकुटी ते चिद्रत्न साटोवाटी होय तो माझा आपल्याकडे साटलोट करण्याची पद्धत आहे म्हणजे या घरातली मुलगी त्या घरात दिली तर त्या घरातली मुलगी या घरात करतात याला साटलोट म्हणतात तसं भगवंत इथे साटलोट करतात म्हणजे ज्याप्रमाणे त्या भक्ताचं स्थान काय तर माझ्या मुकुटामध्ये असलेल्या रत्नस्थानी तो भक्त आहे आणि माझं स्थान काय त्याच्या मुकुटातल्या रत्नस्थानी मी आहे त्याचं खरं कारण असं आहे की तोही नाही मीही नाही मुकुटही नाही केवळ रत्न आहे आणि आम्ही रत्नरूपानेच शिल्लक आहोत म्हणून माझ्या मुकुटातलं रत्न तो आहे त्याच्या मुकुटातलं रत्न मी आहे की क्रमयोग प्रासादाचा कळसू जो हा मोक्षाचा तयावरील अवकाशाचा उवावो झाला
हा मोक्षरूपी कळस आहे. आधी कळस मग पाया असं नाही होऊ शकत. पाया भक्कम केला पाहिजे मग कळसापर्यंत गेलं पाहिजे. आणि कळसापासून पायाकडे यायचं असेल तर त्याला दृष्टी फार वेगळी लागते. आपल्याला उदाहरण सांगतो. मी अनेकदा गेलो अजिंठा आणि वेरूळला. घृष्णेश्वराचं मंदिर पहा, आधी कळस आणि मग पाया, वरून खाली कोरत आलेलं आहे. कारण त्या दगडाला पाहिल्याबरोबर त्यात असलेलं मंदिर ज्याने कोणी निर्माण केलं त्याला ते दिसलं. म्हणजे त्यांनी कळसा करून जरी पायाकडे आणलं असलं तरी सुद्धा पायापासून कळसापर्यंत त्याची दृष्टी निश्चित झालेली आहे. म्हणजे भलेही तुम्ही कळसा करून पायाकडे या पण पायापासून कळसापर्यंतची दृष्टी तरी निश्चित असली पाहिजे. आणि ती दृष्टी जर असेल तर या कळसापर्यंत आपल्याला निश्चित जाता येईल. मोक्ष हा कलशस्थानी. एकदा काय झालं, भारतीय संस्कृती की विशेषता या विषयावर गुरुजी महाराजांचं व्याख्यान सुरू होतं. सगळे उच्च शिक्षित विद्यार्थी होते. एक पंजाबमधला शीख विद्यार्थी होता. तर गुरुवर महाराजांनी सांगितलं की भारतीय संस्कृतीची सगळ्यात मोठी विशेषता म्हणजे पुरुषार्थ, धर्म अर्थ काम आणि मोक्ष. त्याच्याही पेक्षा भारतीय संस्कृती थोडक्यात सांगा अगदी एक मिनिटात, राम, भारतीय संस्कृती संपली. मग धर्म अर्थ काम मोक्ष सांगितल्यावर त्यांनी म्हणलं तुम्ही धर्म आणि मोक्ष हे ठीक आहे पण शंकराचार्यांनी अर्थम अनर्थम भावे नित्यम असं लिहिलंय. मग अर्थ हा पुरुषार्थ कसा? तर त्याचं स्पष्टीकरण असं आहे की धर्मानुकूल अर्थ आणि धर्मानुकूल काम हा पुरुषार्थ आहे. मनुष्याने आयुष्यात, गुरुवर्य महाराज सांगतात ते आपल्याला सांगतो, काहीही विकावं पण भगवंताचं नाव विकू नये. असो, हा ठायवरी स्वर्मा क्रमयोगी आहे महिमा म्हणून वेळोवेळा तुम्हा सांगतो आम्ही. हे वेळोवेळा सांगण्याचं कारण काय, जोपर्यंत निश्चित बोध होत नाही तोपर्यंत पुन्हा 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 सांगितलं पाहिजे. तत्त्वमसी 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 9 वेळा. कारण 8 वेळा शंका, ही झाली ही ही झाली ही ही झाली, जोपर्यंत पूर्ण ज्ञान होत नाही तोपर्यंत सांगायचं म्हणून वेळोवेळा. गुरुवर्य महाराज आम्हाला सांगतात की ज्यावेळी आपला पाठ चालू असतो तेव्हा जोपर्यंत तुला कळणार नाही तोपर्यंत सांगण्याची जबाबदारी माझी, आणि एकदा कळलं म्हणून तू म्हणालास की मरेपर्यंत लक्षात ठेवायची जबाबदारी तुझी. आणि आपल्याला खरं सांगतो, कळेपर्यंत सांगणं हे लक्षात ठेवण्यापेक्षा अवघड आहे. एखादी गोष्ट निश्चित कळली की ती लक्षात राहतेच, पण समोरच्याला कळतच नाहीये काय करणार. आमच्याकडे एक विद्यार्थ्याला जिथे बंधन असतात तिथे कायम विद्यार्थी कमी, त्यामुळे साधक आश्रमात विद्यार्थी कायम कमी असतात. एकदा एक विद्यार्थी आला, म्हणलं आता काय कुठून सुरुवात करायची, तर म्हणलं 15वा अध्यायापासून करू सुरुवात, म्हणून संथा द्यायला सुरुवात केली. तर त्याचं शिक्षण झालं होतं 9वी, पण काय त्याचं नाव लिहिता येत नव्हतं. तो म्हणला मी पहिलीला फक्त प्रवेश घेतला, 9 वर्षानंतर मला 9वी पासचं सर्टिफिकेट मिळालं. मध्ये काय मी शाळा बघितली नाही, मी म्हशी चारत होतो गाई चारत होतो. मग त्याला अ आ ई तोंड कसं केलं पाहिजे, उच्चाराची स्थानं कोणती, मूर्धन्य म्हणजे काय, दंत्य कसं असतं, ओष्ठ्य कसं असतं, त्याचे उच्चार कसे केले पाहिजेत, शब्दाची घनता कशी असली पाहिजे, ह हा महाप्राण आहे तर ह हा बिंदीच्या देठापासून ह असा आला पाहिजे, विसर्गाला अह अह नाही म्हणायचं, विसर्गाला आ म्हणायचं, दीर्घ विसर्ग असेल तर आ हा असं म्हणायचं, असं त्याला शिकवावं लागतं. आता ते म्हणजे अह अशी म्हणण्याची उत्तर भारतीय पद्धती आहे, पण मध्यंतरी आमचे मुसळगावकर शास्त्री गुरुवर्य आम्हाला सांगत होते की संपूर्ण भारतामध्ये जेवढी उच्चारण पद्धती आहे त्या सगळ्यामध्ये महाराष्ट्रामधली जी विसर्गाची उच्चारण पद्धती ही सगळ्यात बिनचूक आहे. म्हणजे विसर्गाला आहा म्हणणे आणि दीर्घ विसर्गाला आहा असं म्हणणे ही सगळ्यात शुद्ध आहे. अह आणि आहा ही चुकीची पद्धती असं त्यांनी सांगितलं. म्हणून मी छातीठोकपणे सांगतो, म्हणजे ज्यांनी मला सांगितलं त्यांना ज्ञान निश्चित होतं हे मला माहीत आहे, त्याच्यामुळे मी निश्चित सांगतो. असो,
देशे काळे पदार्थे साधून घेवी जे माते तैसा नव्हे मी आयते सर्वांचे सर्वही म्हणून माझ्या ठाई जाचावे न लगे काही मी लाभे ये उपायी साचची गा निश्चित मी लाभणार आहे कारण साधन असं आहे की ज्यामुळे माझ्यापर्यंत तो निश्चित येणार आहे. एक शिष्य एक गुरु हा रूढला सात व्यवहारू तो मत प्राप्ती प्रकारू जाणावया. एक शिष्य गुरु शिष्य गुरु शिष्य गुरु ही शिष्य गुरु परंपरा अनादिसिद्ध आहे. आपला हा जो संप्रदाय आहे हा संप्रदाय कसा आहे अनादिसिद्ध आहे. भगवान शंकरापासूनचा संप्रदाय आहे आणि तो संप्रदाय आपल्यापर्यंत अव्याहतपणे आलेला आहे कुठेही न तुटता आलेला आहे. तीर्थरूप गुरुदेव महाराज सांगतात की या हृदयातून त्या हृदयामध्ये अविच्छिन्न परंपरया दीयते इति संप्रदाय कुठेही न तुटता अतूट तैलधारावत कुठेही खंड न पडता आपल्यापर्यंत हे ज्ञान आलेलं आहे. किंबहुना असा आहे किंबहुना या शब्दाचं इथे पुष्कळ वेळेला आलाय बरं का तो. तर किंबहुना या शब्दाचा अर्थ बहुना किम म्हणजे फार काय सांगावं असा किंबहुना शब्दाचा अर्थ आहे. जिथे जिथे तो आलाय तिथे तो आपण जाणून घ्यावा. म्हणून माझ्या ठाई जाचावे न लगे काही मी लाभे ये उपायी साचजिगा. एक शिष्य एक गुरु याच्यामध्ये कसं आहे की जोपर्यंत आपल्याला ज्ञान होत नाही समूहामध्ये एखाद्याला विपरीत बोध होऊ शकतो म्हणून एक शिष्य एक गुरु. जेव्हा बोधाची अवस्था आहे जेव्हा संशय दूर करायचा आहे त्यावेळी एक शिष्य आणि एक गुरु. आसनं प्राणायाम आता आम्ही आसनं करतो पण तीर्थरूप गुरुदेव महाराजांच्या जवळ मी स्वतः शिकलो आणि मग मी आसनं करतो म्हणजे मी एकटा त्यांच्याकडे शिकलो आणि मग मी करतो. मी जर 100 जणांमध्ये बसून शिकलो तर काय होतं त्या प्राणायामामध्ये काही प्रकार आहेत सम प्राणायाम विषम प्राणायाम. ते विषम प्राणायामामध्ये कधी कधी दम लागतो किंवा आतल्यात गुदमरतून माणूस मरून जातो. म्हणून एक गुरु एक शिष्य. आणि एक वेळ प्राणायाम चुकला आसन चुकलं तर ठीक आहे पण बोध चुकला नाही पाहिजे. आसनाने शरीराचं नुकसान होईल बोधाने संपूर्ण सूक्ष्म देह कारण देह महाकार सगळ्याचंच नुकसान आहे. स्थूल देहावर थांबता येत नाही म्हणून बोध जागच्या जागी निश्चित आणि बरोबर झाला पाहिजे. हा रुढला सात व्यवहारू तो मतप्राप्ती प्रकारू जाणावया. अगा वसुधेच्या पोटी निदान सिद्ध किरीटी वन्ही सिद्ध काष्ठी वहा दूध परी लाभे ते असते तया की जे उपाया ते येर सिद्धची तैसा तेथे उपायी मी. हा फळही वरी उपावो कापा प्रस्तावी तसे देवो हे पुसता परी अभिप्रावो येथीचा ऐसा. जे गीतार्थाचे चांगावे मुखोपाय पर आघवे आन शास्त्रोपाय की नव्हे प्रमाण सिद्ध. वारा आभाळची फेरी वाचूनी सूर्या ते न घडी का हा तू बाबुळी धाडी तोय न करे तैसा आत्मदर्शनी आढळू असे अविद्येचा जो मळू तो शास्त्र नाशी येऊन निर्मळू मी प्रकाशे सोये. ज्ञान खरं कधी जे अज्ञानाला निवृत्त केल्यानंतर स्वतः सुद्धा थांबत नाही ते खरं ज्ञान. मी ज्ञानी आहे म्हणलं की तो काहीची नव्हे हे लिहून घ्यायचं पहिली गोष्ट. मी झालो म्हणे हा हे निश्चित जाणून घ्यायचं तो काहीच नाही हे लिहून घ्या. कारण जे खरं ज्ञान आहे ना ते सांगावं लागत नाही ते अभिव्यक्त होतं ते आपल्यापर्यंत असा त्याचा ओघ येतो. त्या ज्ञानी पुरुषाचं संविधान सन्निहित राहणं येशांचरण सान्निध्यात जीवा मुक्ता भवंती. केवळ सान्निध्यात राहिल्याने सुद्धा मोक्ष आहे. मी मागच्या वेळी इथेच सांगितलेलं आहे पुनरुक्तीचा दोष पत्करून सांगतो. नलगे मुक्ती धनसंपदा संत संग देई सदा इतकं त्याचं महत्व आहे. म्हणजे मोक्ष नको असा त्याचा अर्थ नाही पण जर संत संगती लाभेल तर मोक्ष निश्चित आहे. वारा आभाळची फेडी वाचून सूर्या ते न घडी का हा तू बाबुळी धाडी तोय न करी तैसा आत्मदर्शनी आढळू असे अविद्येचा जो मळू तो शास्त्रनाशी येऊ निर्मळू मी प्रकाशे स्वये. याच्यामध्ये कसं आहे की आवरण निवृत्तीचा फक्त अवकाश आहे स्वरूप तिथे आहेच आणि ते स्वयंप्रकाश आहे. दिव्याच्या प्रकाशनासाठी पुन्हा दुसऱ्याची आवश्यकता तिथे नाहीये कारण दिवा हा स्वयंप्रकाश आहे. तसं आत्मरूप हे स्वयंप्रकाश आहे त्याच्यावर आपल्या अज्ञानाचं असलेलं जे पांघरून ते पांघरून दूर केलं की आतला तो अभिव्यक्त आहे. नाना छिद्र घटोदर स्थित महादीप प्रभाभा स्वर्म ज्ञानयस्य ति चक्षुराधिकरणद्वारा बहिस्पंदते.
जानामीति तमेव भान्तमनुभात्ये तत्समस्तं जगत् तस्मै श्री गुरुमूर्तये नमइदं श्री दक्षिणामूर्तये। त्या घटामध्ये ठेवलेला दिवा हा ज्याप्रमाणे त्याला छिद्र असेल तर त्यातून बाहेर त्याची प्रभा येते, किंबहुना तो घट जर काढला तर तो तिथे स्वयंप्रकाशित असलेला जो दिवा त्याची प्रभा आपल्याला सहजतेने दिसते, त्याच्या प्रकाशनासाठी दुसऱ्या कुणाचीही आवश्यकता लागत नाही। तसा अविद्येचा मूळ निवृत्त केला की दुसऱ्या कुणाचीही तिथे आवश्यकता लागत नाही। याच्यामध्ये असं आहे, स्वपरनिर्वाहकत्वाचा हा विषय आहे, म्हणजे आपण जर या जगताच्या उत्पत्तीचा विचार केला तर माया ही त्या उत्पत्तीच्या बाबतीमध्ये स्वपरनिर्वाहकत्व सामर्थ्य संपन्न आहे, आणि ज्ञानाच्या बाबतीमध्ये जर पाहिलं म्हणजे वृत्तीज्ञानाच्या बाबतीमध्ये तर वृत्तीज्ञान हे स्वपरनिर्वाहकत्वाने संपन्न आहे, आणि प्रकाशनाच्या बाबतीमध्ये जर पाहिलं तर चैतन्य हे स्वपरनिर्वाहकत्वाने संपन्न आहे, म्हणजे चैतन्याचं प्रकाशन करण्याकरता दुसरा कोणीही लागत नाही, वृत्तीचं प्रकाशन करण्याकरता दुसरी वृत्ती लागत नाही, आणि उत्पत्तीसाठी मायेला दुसरं कोणी लागत नाही। म्हणून स्वपरनिर्वाहकत्वाचा जर विषय आपण पाहिला तर त्यामध्ये भगवंतानी इथे सांगितलेलं जे स्वपरनिर्वाहकत्व हे चैतन्याचं आहे, चैतन्याला पुन्हा प्रकाशित करावं लागत नाही, अविद्येचा मूळ निवृत्त केला की चैतन्य तिथे आहेच, ते स्वप्रकाशित आहे, स्वयंप्रकाश आहे, त्याचं पुन्हा प्रकाशन करावं लागत नाही। भगवंताचं स्वरूप कसं आहे तर ते कोणत्याही प्रमाणाला विषय होत नाही, म्हणजे थोडं विस्ताराने सांगायचं तर चतुर्विध किंवा पंचविध अभावाच्या प्रतियोगित्वाचा ज्याच्या ठिकाणी त्रैकालिक अत्यंत अभाव आहे असं ब्रह्मरूप आहे, म्हणजे अभावाचं प्रतियोगित्व सुद्धा येता कामा नये इतकं ते असंग आहे। प्रतियोगित्व आलं तर काय बिघडतं, ते भाव्याच्या शेंगांच्या वाऱ्याला गेलं तर काय बिघडतं असं म्हणण्यासारखं आहे। केवळ ध्यायतो काय बिघडणार आहे, नाही नाही ध्यायतो विषयांपूर सहा आणि ते नेहून कुठे सोडणार आहे, प्रणश्यती म्हणजे प्रणाश या शब्दाचा अर्थ आहे जिवंत असताना सुद्धा मेल्यापेक्षा वाईट अवस्था, याला प्रणाश म्हणतात। आमच्या ब्रह्मलीन मातोश्री येसुताई ह्या नेहमी असं सांगत असत की भगवंताकडे माझी जर काही प्रार्थना असेल तर माझे हातपाय बंद पडू दे किंवा डोळ्यांनी कमी दिसू दे, बोलायला कमी येऊ दे। आमच्या ताईंची गोष्ट सांगतात, ब्रह्मलीन दादा निवर्तले तेव्हा कुणीतरी येऊन सांगितलं की दादा गेले, आणि दादा गेले हे ऐकल्या बरोबर ताई बहिरा झाले, लक्षात ठेवा, काय आता ह्याच्यापेक्षा काय योग्यता असली पाहिजे। तर त्या असं म्हणत असत की बाकी काहीही झालं तरी स्मृती शेवटपर्यंत चांगली राहिली पाहिजे, बुद्धी जागेवर राहिली पाहिजे, भ्रम नाही झाला पाहिजे। म्हणजे आजकाल मानसिक रोगांचे इतकं प्रमाण वाढलेलं आहे, एक त्या ठाण्यामध्ये मानसोपचार तज्ज्ञ आहेत, 8-8, 9-9 महिने त्यांच्याकडे वेळ मिळत नाही, म्हणजे मराठीत सांगायचं अपॉइंटमेंट 8-8, 9-9 महिने मिळत नाही, रांग लावून थांबावं लागतं, इतके मनोरुग्ण वाढले। याचं कारण जर काही असेल तर आपण आपल्या परंपरेला, आपल्या संप्रदायाला, आपल्या संस्कारांना, आपल्या ज्ञानाला विसरतो आहोत आणि संपूर्ण कार्यभाग सांडून व्यवहाराच्या मागे जात असल्यामुळे हा प्रसंग निर्माण होतो। या आत्तापर्यंत सांगितलेल्या सगळ्याचा थोडक्यामध्ये जर आपल्याला अर्थ सांगायचा झाला, अजून एक 6-7 ओव्या बाकी आहेत आणि वेळेची मर्यादा एक 10 मिनिट वेळ अजून आहे, वेळेमध्ये आपण आपली सेवा पूर्ण करायची। ही जी आत्तापर्यंत सांगितलेली अवस्था आहे ही कुणाची अवस्था आहे, तर जो निष्काम कर्मापासून ज्यांनी सुरुवात केलेली आहे आणि आता जो नैष्कर्म्य अवस्थेला प्राप्त झालेला आहे त्याचं हे सगळं वर्णन आहे।
निष्काम कर्मामध्ये असं आहे की ईश्वरार्पण बुद्धीने फलेच्छारहित कर्म करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. भगवंताने सांगितलेलं कर्मण्येवाधिकार असते मा फलेषु कदाचन, याच्यातला एक बारकावा आहे तो इथे लागू होतो तेवढा सांगतो आणि पुढच्या ओव्या सांगून सेवा पूर्ण करतो. वास्तविक असं आहे की इथे आज्ञार्थ वापरण्याचं काही कारण नाही, कारण विधान आहे तो विद्यार्थ वापरला पाहिजे. कर्मण्येवाधिकार असते न फलेषु कदाचन असं म्हणलं पाहिजे, पण मा फलेषु कदाचन म्हणलं म्हणजे आज्ञार्थ वापरला. आज्ञार्थ वापरण्याचं कारण काय, तर असं आहे जर मी कर्म करतो आहे तर त्याचं फळ होणारच आहे. फलरहित कर्म होऊच शकत नाही, पण जरी कर्माचं फळ होणार असेल तरी सुद्धा कर्म करण्याच्या पूर्वी तू त्याच्या फळाची इच्छा सोड. म्हणजे फळ होणार नाही असा विषय नाहीये, फळ होणार आहे पण तू त्याच्यावरचं महत्त्व सोड. म्हणजे अद्वैय स्थितीला प्राप्त होणं म्हणजे कर्माभिमानाचा परित्याग करणं आहे, कर्माचा परित्याग करणं नाही आहे. कर्माचा जो अभिमान आहे, मी करतो हा जो अभिमान आहे, तो अभिमान त्यागणं ही निष्कर्मी अवस्था आहे. कर्म त्यागणं ही निष्कर्मी अवस्था नाही आहे. आणि त्या निष्कर्मी अवस्थेला जो हा प्राप्त झालेला आहे, शेवटची अवस्था काय आहे, शेवटची अवस्था ज्ञान सुद्धा तिथे राहत नाही, ज्ञान सुद्धा तिथून निघून जातं. किंबहुना ज्ञानी मनुष्य कुणाला म्हणावं, तर जो आपलं काम म्हणजे व्यवहारामध्ये कुणाला ज्ञानी म्हणावं, तर आपलं काम झाल्यानंतर बिनकामाचा जो जिथे थांबत नाही त्याला ज्ञानी म्हणावं, आणि जो बिनकामाचा थांबतो तो ज्ञानी नाही असं समजावं. तो काय आहे ते आपला विषय नाही. अशा अनेक प्रश्नांची उत्तरं गुरुवर्य महाराजांनी फार सुंदर दिली आहेत. ज्ञानेश्वर महाराज ज्ञानी होते का अज्ञानी होते, अज्ञानी नव्हते एवढं आम्हाला माहिती. ज्ञानी होते का काय होते ते तुम्ही शोधा, तपश्चर्या करा, त्यांना शरण जा, त्यांची भक्ती करा, पूजा करा, त्यांना आत्मत्वाने प्राप्त करा आणि त्यांना विचारा. आम्हाला जे माहिती आहे ते आम्ही छातीटोक सांगणार, आम्हाला माहिती आहे ते अज्ञानी नव्हते. त्याचं कारण असं आहे, ज्ञानी होते असं म्हणण्याचा अपराध आपण करू नये, कारण ज्ञानी होते म्हणण्यामध्ये पूर्वी कधीतरी अज्ञान होतं आणि त्याची निवृत्ती होऊन मग ज्ञान झालं असा त्याचा अर्थ होतो, आणि हा अपराध आपण करू नये. किंबहुना असं आहे, संतांचं नाव आपल्या तोंडी येतं हे आपलं पुण्य आहे, संतांचं वाङ्मय आपल्याला वाचायला मिळतं हे आपलं भाग्य आहे, संतांची योग्यता आणि संतांचे विचार. आता ते मी सध्या काही संशोधना करता जातो तर तिथे आमच्यावर काही पी एच डी करणारे सहाध्यायी जे आहेत त्यांचे विषय बघितले की डोक्याला मुंग्या येतात. तुकाराम महाराजांच्या काळामधली राजकीय परिस्थिती, अरे काय राजकीय परिस्थिती घेऊन बसलाय. त्यांचं तत्वज्ञान बघा, त्यांचा बोध बघा, त्यांची भक्ती केली पाहिजे, त्यांना शरण गेलं पाहिजे. काय राजकीय व्यवस्था, सामाजिक व्यवस्था, काळाचा निर्णय, वेदाच्या काळाचा निर्णय. अरे तू कोण करणार वेदाच्या काळाचा निर्णय, तुला तुझ्या काळाचा निर्णय जमतोय का बघ. नाही खरी गोष्ट सांगतो, लोक काय म्हणतात की हे कुंडलीनुसार काही घडत नाही म्हणतात. त्याचं कारण आहे, कुंडलीमध्ये जी वेळ सांगावी लागते ना ती बिनचूक लागते. आता कुंडलीमध्ये जी वेळ असते याची वेळ कोण सांगणार, एकतर त्याची आई, नाहीतर तिथे असलेली जाई, नाहीतर तिथे असलेला डॉक्टर वैद्य जो कोण असेल तो. तर आई तर काही सांगू शकत नाही, हा तर कळण्याच्या अवस्थेत नसतो, आणि ज्यांनी बघितलं त्यांनी ह्याला बघायचं का घड्याळाला बघायचं, ते घड्याळ बघेपर्यंत जेवढा फरक पडतो तेवढा तुझ्या कुंडलीत फरक. म्हणजे मा सांगण्याचा हेतू असा की तुला तुझा काळ कळत नाही, तू संतांच्या काळाचा वेदाच्या काळाचा. अरे तू किती उड्या मारतो, तुझी उंची किती, उड्या किती मारतो. आम्ही शाळेमध्ये असताना किंवा आता महाविद्यालयीन शिक्षण घेताना आम्ही कुणाला टोमणा द्यायचा तर म्हणत होतो, अरे तुझं शिक्षण किती, तू बोलतो किती, तसं तुझी उंची किती, तू उड्या किती मारतो, कुणाबद्दल बोलतो. हल्ली काय झाले, म्हणजे पूर्वीपासून ही पद्धत आहे पण आता वाढली की मला काही करता येत नाही ना, मग जो करतो त्याला शिव्या घातल्या की मी आपोआप मोठा. अरे समाजाला तुम्ही दिशा देऊ शकता का, चार लोकांना सुधारू शकता का,
चार लोकांना शुद्ध उच्चारण शिकवू शकता का? सकारात्मक काही करू शकता का? किंबहुना आमच्याकडे एक शास्त्रीजी येतात, त्यांनी सांगितलंय भारताचं जे सगळं घडतंय ना, हे म्हणले रात्री 12 वाजता स्वातंत्र्य घेतलं म्हणून घडतंय म्हणले सगळं. हे रात्री 12 वाजता म्हणजे राक्षसांची वेळ सगळी. कंसाच्या बैठका रात्री 12 वाजता व्हायच्या असा उल्लेख आहे. म्हणजे हे कंसाची पिढी काय म्हणतात वंशजेत सगळे, ज्यांनी रात्री 12 वाजता स्वातंत्र्य मागितलं. ते पहाटे ब्राह्म मुहूर्तावर स्वातंत्र्य घेतलं पाहिजे, ते रात्रीच्या वेळी घेतलं म्हणून आपण हे फळं भोगतोय सगळे. असो आता तो विषय नाही, मला एकदा तो विषय देऊन व्याख्यान ठेवा, भारतीय स्वातंत्र्य वगैरे, मग आपण त्याच्यावर बोलू. म्हणजे आता माझा सांगण्याचा मूळ मुद्दा असा आहे की संत संत वाङ्मय सद्गुरू यांना केवळ शरण गेलं पाहिजे, नतमस्तक झालं पाहिजे, आणि जोपर्यंत असं होत नाही तोपर्यंत त्याचा आपल्याला बोध होणार नाही. आता इथे सुद्धा आपल्याला जे हे सगळं वर्णन सांगितलंय, हे किती आपण किती म्हणजे सांगून सांगून किती सांगू शकतो. अगदी प्रत्येक शब्दाचं वर्णन केलं, अवघड शब्द निवडून काढले, त्याच्यातले सिद्धांत कुठे लपलेत, काय आहे काय नाही सांगितलं, तरी सुद्धा याच्या पुढचं काहीतरी पाऊल टाकलंच पाहिजे ना. गुरुवर्य महाराज सांगतात की शब्द परिचय, शब्दाचा अर्थ कळणं, त्याचं ज्ञान होणं या पायऱ्या आहेत, अर्थ रूपता प्राप्त होणं हे महत्वाचं आहे. म्हणजे ज्ञानेश्वरीचा आपल्याला शब्द परिचय होतो आहे या निमित्तानं, तर आता याच्या पुढचं पाऊल कधीतरी उचललं पाहिजे आणि आपण कधीतरी ज्ञानेश्वरीच्या अर्थरूपतेपर्यंत गेलं पाहिजे. कुठपर्यंत? एक तरी ओवी अनुभवावी, इथपर्यंत कधीतरी गेलं पाहिजे. गुरुवर्य महाराजांना एकाने विचारलं इथेच माऊलींच्या मंदिरात की एकतरी ओवी अनुभवावी, एकतरी ओवी अनुभवावी, कोणती ओवी ते सांगितलं नाही म्हणले. तर गुरुवर्य महाराजांनी सांगितलं एकतरी ओवी अनुभवावी म्हणजे एक ही संख्या घ्या म्हणले. पहिली ओवी तरी किमान अनुभवावी. ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा, ही तरी ओवी अनुभवावी. कुठल्या कुठं, दिल्ली तो बहुत दूर आहे, हे इथे बडबड करणं, शब्दांना फाडणं, व्याकरण काढणं, त्यातले सिद्धांत समजून घेणं, ह्या पायऱ्या आहेत, पुढं गेलं पाहिजे. म्हणजे अजून ग्रामपंचायतीची निवडणूक नाही, पंतप्रधान फार लांब राहिलं, राष्ट्रपती अजून लांब राहिलं, म्हणजे खूप लांबचा पल्ला आहे. तो शेवटचा पल्ला कुठला असेल तर अर्थरूपता आहे, ती आपल्याला कधीतरी प्राप्त झाली पाहिजे. आम्ही नेहमी सगळीकडे जाहिरात करताना काय सांगतो, साखरे महाराजांची ज्ञानेश्वरी घ्या. का घ्या? त्याचं कारण तुम्हाला जर अर्थरूपता पाहिजे ना, मग ही ज्ञानेश्वरी घेतली पाहिजे. तुम्ही समजा याला, जाहिरात समजा, काही समजा. कारण असं आहे, माऊलींच्या नंतर पहिल्यांदा दादांनी त्यांचे सगळे ग्रंथ सार्थ केले, पहिला महापुरुष. आणि अविच्छिन्न परंपरा या आद्य साखरे महाराजांनी तपश्चर्या केली, त्यांना दृष्टांत झाला आणि त्यानुसार त्यांनी अर्थ केला, मग तो अर्थ बरोबर आहे आणि तोच अर्थ आपण स्वीकारला पाहिजे. याकरता मला आता साल माहीत नाही, कारण माझा तेव्हा जन्म नव्हता, 74 किंवा 75. शासनाने समिती नेमली होती ज्ञानेश्वरी छापण्यासाठी. सगळ्या महाराष्ट्रामधले कीर्तनकार, प्रवचनकार, काही आमदार, काही मंत्री, सगळे त्या समितीमध्ये होते. त्या ज्ञानेश्वरीमध्ये तो निर्णय छापलेला आहे की पाठभेदाची चर्चा जर असीच करत राहिलो तर ती कुठपर्यंतही चालत राहील. सप्तशताब्दी जाऊन अष्टशताब्दी येईल, पण हा पाठभेदाचा विषय संपणार नाही. म्हणून त्यासाठी साखरे महाराजांचा असलेला जो पाठ हा बिनचूक आहे आणि तो स्वीकारला पाहिजे असं त्या प्रस्तावनेमध्ये लिहिलेलं आहे, ते आपल्यासमोर उद्धृत करतो. हल्ली असं आहे की प्रस्तावनासुद्धा बदलली जाते. प्रस्तावनेमधले जे मुद्दे त्रासदायक ठरतात ते पुढच्या प्रस्तावनेत काढून टाकले जातात. कशात काढलं आणि काय काढलं ते आपण शोधा, म्हणजे आपल्या लक्षात येईल. म्हणजे कसं आहे, जे अविच्छिन्न परंपरा या बिनचूक आलेला आहे त्याचा आपण स्वीकार केला पाहिजे. आणि त्याचा जर स्वीकार केला तर आपल्याला बोध जो होतो ना, त्यावेळी आपली बुद्धी चढळ पावत नाही, निश्चित बोध होतो. म्हणून माऊलींनी हे केलेलं क्रमयोग्याचं जे वर्णन आहे, त्या अवस्थेला जर जायचं असेल तर क्रमाक्रमाने गेलं पाहिजे आणि कधीतरी या अवस्थेला आपण प्राप्त झालं पाहिजे. म्हणून आघळीची शास्त्रे अविद्याविनाशाची पात्रे, वाचवणी न होती स्वतंत्र आत्मबुधी, तया अध्यात्मशास्त्रासी जै साचपणाची ये पुसी, ते येई जे जया ठायासी ते हे गीता.
शेवटी तुम्हाला इथेच यावं लागेल. भाषानुभूषिता प्राचीया सतेजा दिशा आघविया तैसी शास्त्रेश्वरा गीता या सनाथे शास्त्रे. आजच गुरुवर्य महाराजांनी मला सांगितलं या भगवद्गीतेचं नाव आहे शास्त्रेश्वर. ते म्हणले तुझं नाव काय ठेवलंय मी, म्हणलं चिदंबरेश्वर. तसं म्हणले हे शास्त्रेश्वर आहे. शब्दांमध्ये सुद्धा काय प्रभुत्व आहे. माऊली शब्द प्रभू आहेत अहो, आपण काय बोलणार. त्याचं उच्चारण करणं, अर्थ वाचणं थोडंफार काय आपल्या बुद्धीनुसार बोलता येईल तेवढं बोलणं, हीच आपली मर्यादा आहे. हे असो येणे शास्त्रेश्वरे मागा उपाय बहुए विस्तारे सांगितला जैसा करे घेवोये आत्मा परी प्रथम श्रवणासवे अरुणा विपाये हे फावे हा भावो सकणवे धरुणी श्रीहरी. तेची प्रमेय एक वेळ शिशी होवावया आढळ सांगतसे मुकुल मुद्रा. आता मी आत्तापर्यंत जो एवढा सगळा विस्तार सांगितलेला आहे, जे सिद्धांत सांगितलेले आहेत, ते सगळे अंतःकरणामध्ये दृढ होण्यासाठी भगवंत सकणवतीने मोकळ्या मनाने भगवंत सांगताय. ज्ञान देण्यामध्ये हात आखडता ठेवायचा नाही, मोकळा सोडला पाहिजे, पूर्ण ढिला. जितना भी आता है सब दे दो, सब दे दो, काही हातचं राखून ठेवू नका. कारण विद्याधनम सर्वधन प्रधानम. का जर खर्च केली तर वर्धत एव नित्यम, खर्च केली तर वाढणार आहे, वाढू द्या. आपला हा संप्रदाय वाढला पाहिजे, वृद्धिंगत झाला पाहिजे असं जर वाटत असेल तर हे जे ज्ञान आहे जे आपल्यापर्यंत सद्गुरु परंपरेने आलेलं आहे, हे ज्ञान आपण पुढे देणं हे आपलं कर्तव्य आहे. मुळामध्ये आपण ते आधी संपादन केलं पाहिजे, त्यांना शरण गेलं पाहिजे, शरण जाऊन संपादन केलं पाहिजे. गुरुवर्य महाराज सांगतात की ते तू जाण, ज्ञान जाण असं तरी होईल का? ज्ञान ज्ञानाचा विषय कसा होईल? नाही होणार. मग जाण या शब्दाचा अर्थ आहे तू आत्मत्वाने संपादन कर. म्हणून भगवंताने केलेला उपदेश, माऊलींनी केलेला उपदेश आपण आत्मत्वाने संपादन केला पाहिजे. या सगळ्या बोलण्यामध्ये यदत्र सौष्ठवम किंचित तन गुरुरिव मे नाही, यद अत्र असौष्ठवम किंचित तन ममे व गुरुर नाही. जे योग्य त्याचा स्वीकार करावा, जे अयोग्य ते माझं माझ्याजवळ माधुकरीच्या फडक्यामध्ये द्यावं. मला माधुकरी मागण्याची सवय आहे, माधुकरी मागूनच मी शिकलेलो आहे. त्यामुळे आपण माधुकरीत माझ्या हाते द्यावं. गुरुवर्य महाराजांच्या चरणाजवळ मी त्याची दुरुस्ती करून घेईन. झालेली सेवा रुक्मिणी प्राण संजीवन बाप विठ्ठलेशाच्या चरणी. संत सम्राट महाकैवल्य तेजोनिधी ज्ञानोबा राय, जगद्गुरु तुकोबा राय, तीर्थरूप गुरुवर्य महाराज, तीर्थरूप सौभाग्यवती आईसाहेब यांच्या चरणी समर्पित करतो.